झाला ए बाबू तू थांब रे. थांब एकांपत्ती जावा. हे बाबू ये रे हे दिलं त्याच्याकडे लिहून दिलं बाळूकडे ना काय पाठी बसली कमी जे नवीन नवीन स्पर्धक या ठिकाणी दाखल होत आहे त्यांनी अर्ज घ्यायचा आहे व्यासपीठाकडून. व्यासपीठाकडे स्वप्नील मेत्री, संजय पांचाळ हे दोघे जण त्या ठिकाणी अर्ज आणि प्रवेश फी घेत आहेत. त्यांना जमा करायची आहे त्यांच्याकडे. अर्ज प्रवेश फी जमा केल्यानंतर बैलगाडी सहित किंवा बैलजोडी सहित आपला फोटो व्हॉट्सअप नंबर वरती टाकायचा आहे मालकाने आणि आपला अर्ज पुन्हा जमा करायचा आहे अशी ती फ्रिक्वेन्सी आहे. मान्यवरांना विनंती आहे आपण कृपया स्थानापन्न होऊन या. आपल्याला विनंती राहील काही वेळातच आपले लाडके आमदार येण्याची वेळ झालेली आहे, निघालेले आहेत. त्याचप्रमाणे सन्माननीय संदेशजी पारकर साहेब युवा शिवसेना नेते यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होईल. सावंतवाडीवरून ते निघाले होते मगाशी, म्हटल्यानंतर वाटेमध्ये असतील. कृपया आपण स्थानापन्न होऊन घेऊया. एक लक्षात घ्या आपली टॅगलाईन सर्वांनी लक्षात ठेवा. टॅगलाईन आहे विना फटका बैलगाडी दौड स्पर्धा. माझ्यासोबत ही 24 तासचे पत्रकार मित्र उमेश परब. उमेश, विना फटका बैलगाडी दौड स्पर्धा आहे. काही वेळातच या ठिकाणी सन्माननीय आमदार वैभवजी नाईक साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय शिवसेना नेते माजी कोकण पाटबंधारे उपाध्यक्ष सन्माननीय संदेशजी पारकर साहेब या ठिकाणी उपस्थित राहतील. सावंतवाडीमधील ते कार्यक्रम आठवून निघालेले आहेत. बैलगाडी आपण ट्रॅक वरती चेक करता, फक्त लक्षात घ्या विना फटका बैलगाडी स्पर्धा याची आपण मालकाने नोंद घ्यायची. सर्व बैलगाड्या मालकाने याची नोंद घ्यायची.
माननीय महसूल कर्मचारी वर्ग सन्मान्य राजेशजी शिलवडकर यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अगदी मनापासून स्वागत राजेशजी. प्रत्येक स्पर्धा असली तर अगदी वेळात वेळ काढून ते उपस्थित राहतात ही स्पर्धा पाहण्यासाठी. मंचावर न येता नेहमीच खाली राहून ज्यांना कुठली स्पर्धा असतो ते पाहायला आवडतं असे आमचे राजेशजी शिरवडकर यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत आहे. विश्वकर्मा मित्र मंडळ सुतारवाडी कणकवलीच्या वतीने. त्याचप्रमाणे आमचे पत्रकार मित्र सन्माननीय चिंदरकर साहेब, कृपया आपण व्यासपीठावर स्थानापन्न होऊया. पत्रकार कक्षामध्ये स्थानापन्न होऊया. वीरू चिंदरकर आपल्याला विनंती राहील. तरुण भारत वृत्तपत्राचे पत्रकार मित्र सन्माननीय वीरू चिंदरकर आपल्याला विनंती राहील. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व पोलीस मित्र, पोलीस विभाग कणकवली यांचं सुद्धा विश्वकर्मा मित्र मंडळ सुतारवाडी कणकवलीच्या वतीने अगदी मनापासून स्वागत, अगदी मनापासून धन्यवाद. फोटो काढतो ना फोटो सुरू केलात की करूचा या स्पर्धेसाठी सन्मान्य अनिल पवार यांच्याकडून रोख रुपये 5,000, सन्मान्य किरण गुरसाळे, बंडू ढवळे यांच्याकडून 5,000, सावंत यांच्याकडून प्रत्येकी 1,000 रुपये, सन्मान्य सागर राणे यांच्याकडून 500 रुपये, सन्मान्य चारुदत्त साठम यांच्याकडून रोख रुपये 4,000, सन्मान्य शैलेश राणे यांच्याकडून रोख रुपये 505, सन्मान्य आबा दुकंडे अर्थातच बिना ऍप्लिकेशनचे मालक आबा दुकंडे यांच्याकडे रोख रुपये 500 अशी देणगी स्वरूपामध्ये मदत आलेली आहे. देणगीदारांचं आणि संपूर्ण देणगीदारांचं आणि ज्यांनी या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले, मदत केली त्यांचं विश्वकर्मा मित्र मंडळ सुतारवाडी कणकवलीमध्ये राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धा ही सुरू होत आहे. आपण पाहत आहोत की बहुसंख्य जिल्ह्यातून जे हे स्पर्धक हे सहभागी झाले आहेत. विना फटका ही बैलगाडी स्पर्धा आहे. काही वेळातच ही स्पर्धा सुरू होईल. आपण पाहत आहोत की जी बैलगाडी आहेत त्या या मैदानात दाखल झालेल्या आहेत. तसेच पद्धतीने ह्या श्री विश्वकर्मा मित्र मंडळ सुतारवाडीच्या वतीने भव्य राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धा ही आयोजित केलेली आहे आणि त्या स्पर्धेचं थोड्याच वेळात सुरू होईल. आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते या बैलगाडी स्पर्धेला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी जे मान्यवर आहेत ते देखील दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत कणकवली शिवसेनेचे नेते आहेत, सतीश सावंत आहेत, सुशांत नाईक आहेत. सावंत साहेबांना जाणून घेतो. सावंत साहेब, ही जी बैलगाडी स्पर्धा आहे ही मोठ्या उत्साहात आणि आनंदात उतरली जाते. विश्वकर्मा मंडळाच्या वतीने खूप चांगलं नियोजन केलेलं आहे. काय सांगू इच्छिते संदर्भात? विश्वकर्मा मंडळाने आजची जे बैलगाडा स्पर्धा आयोजित केलेली आहे, प्रथम मी विश्वकर्मा मंडळाला आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आहे आणि त्यांचं अभिनंदनही करतो आहे की आज या ठिकाणी कोर्टाने याची स्थगिती उठवल्यानंतर त्यांनी आज ह्या कणकवलीमध्ये चांगल्या पद्धतीने नियोजन करून सर्व अटी शर्तीचं नियमांचं पालन करून आज रिस्तर परवानगी घेऊन त्यांनी स्पर्धा आयोजित केलेली आहे. निश्चितच आज या ठिकाणी बैलगाडा शर्यतीबद्दल लोकांमध्ये जी काही आवड आहे आणि त्यांना ह्या आवडीबद्दल त्यांनी ही जी स्पर्धा आयोजित करून त्या बैलगाडी स्पर्धेमधल्या असलेल्या चाहत्यांना त्यांनी एक चांगली संधी निर्माण केलेली आहे. त्याबद्दल विश्वकर्मा मंडळाचं या ठिकाणी मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो. या स्पर्धेसाठी महत्त्वाचं योगदान असलेले सुशांत नाईक हे देखील उपस्थित. नाईक साहेब, काय सांगू इच्छिता? ही खूप छान आणि उत्कृष्ट अशी स्पर्धा इथे भरवली आहे. विश्वकर्मा मित्रमंडळाने खूप म्हणजे कार्यकर्त्यांनी, ते मिस्त्री मंडळी असतील किंवा सुतारवाडीतले सर्व कार्यकर्ते असतील, त्यांनी खूप मेहनत घेऊन गेले 15 दिवस या अटी शर्तीचं कलेक्टरची परमिशन घेऊन आणि त्याच्यानंतर या मैदानावरची मेहनत तुम्ही पाहताय ती घेऊन चांगल्या पद्धतीने या आयोजन या स्पर्धेचं केलेलं आहे. नीटनेटकं आयोजन करून आता ही स्पर्धा सुरू होण्याच्या मार्गावरती आहे आणि आता जवळजवळ 50 बैलगाड्या इथे उपस्थित झालेल्या आहेत
त्यामुळे एक सर्वच म्हणजे जे बैलगाड स्पर्धेचे प्रेक्षक आहेत ते त्यांना सगळ्यांना एक चांगली संधी या निमित्ताने त्यांनी उपस्थित करून दिलेली आहे आणि ह्याचा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद ह्या थोड्या वेळानेच तुम्हाला बघायला मिळेल की आता ऊन रणरणत आहे पण 1-3 वाजेपर्यंत हे ग्राउंड सगळं फुल होऊन या स्पर्धा पार पडतील. नाईक यांनी सांगितलेलं आहे की ही बैलगाडी स्पर्धा ही खूप चांगल्या प्रकारे आयोजन केलेल्या विश्वकर्मा मित्र मंडळाच्या वतीने आणि आपण पाहतो की सर्व जे येथे जे वातावरण आहे ते उत्साहाचा आनंदाचा आहे. 40 ते 50 बैलगाड्या आहेत त्या आता ह्या रणांगणामध्ये धावणार आहेत आणि खूप जे सगळेच प्रेक्षक आहेत तो देखील मोठ्या संख्येने उपस्थित होतो आहे. भर ऊन असलं तरी देखील हे प्रेक्षक ह्या उत्साहात आहेत की आम्हाला ही बैलगाडी स्पर्धा पाहायला यावी. स्पर्धेमध्ये जे सहभागी होणारे बैल आहेत ते कसे धावतात, कशा पद्धतीने त्यांचं नियोजन असतं हे देखील पाहता येणार आहे. या स्पर्धेसाठी पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन हे देखील या इथे पटांगणावर दाखल झालेलं आहे कारण ही बैलगाडी स्पर्धा ही शासनाच्या नियमात पार पडत आहे. त्यामुळे सर्वच ठिकाणी उत्साहाचं वातावरण आहे. या मंडळाचे जे नियोजन आहे ते देखील चांगलं असल्यामुळे जे सकाळपासून जे कोल्हापूर असतील, रत्नागिरी असतील, राजापूर असतील किंवा आपल्या जिल्ह्यातून ज्या बैलगाड्या इथे दाखल झालेल्या आहेत त्यांनी देखील आपल्याला सांगितलं की खूप बरं वाटलं ही बैलगाडी स्पर्धा चालू होते कारण आपण जे वर्षभर बैलांना खाऊ घालतो, त्यांचं पालनपोषण करतो आणि कुठेतरी एक शेतकऱ्याला वाटावायचं असतं की आपल्याला बैल आपला चांगला राहायला पाहिजे, धावायला पाहिजे अशी एक आनंद आणि उत्साह असतो आणि तो आज त्यांना इथे व्यक्त होणार आहे. त्यामुळे खूप जी शानदार नियोजन आहे ते आपण पाहणार आहे. मान्यवर आमदार वैभव नाईक थोड्याच वेळात तिथे दाखल होतील आणि त्यांच्या हस्ते या बैलगाडी स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. त्यामुळे आम्ही जी ही स्पर्धा लाईव्ह दाखवत आहोत कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा लाईव्ह आपण दाखवणार आहोत. इथून ह्या ठिकाणावरून हे बैलगाड्या आहेत ते इथून धावत जातील. त्या रस्त्याच्या पलीकडे जो राऊंड केलेला आहे त्या राऊंडमध्ये हे एक फेरी मारतील आणि परत येतील असं ह्या इथलं नियोजन आहे आणि लवकरात लवकर त्यांनी परत यावं. कमी वेळेत जर जी बैलगाडी लवकर येईल तोच विजेता मानला जाईल. त्यामुळे हे जे नियोजन आहे ते आपण प्रत्यक्षात येथे सर्व आपल्या कोकणसाद लाईव्हच्या प्रेक्षकांना दाखवणार आहोत. काही बैलगाड्या सराव देखील करत आहेत ज्या आलेल्या आहेत. तसेच पशुवैद्यकीय जे डॉक्टर आहेत ते इथे त्यांची प्रशासनाच्या वतीने तेही दाखल झाले आहेत. पोलीस प्रशासन देखील दाखल झालेलं आहे. त्यामुळे काही ज्या बैलगाड्या आहेत त्या सराव करत आहेत. आपण पाहतो की काही बैलगाड्या आहेत ते धावण्या सराव करत आहेत. एक बैलगाडी देखील आहे या इथे उपस्थित आहे की जी बैलगाडी धावताना किंवा अन्य कोणी मध्ये येऊ नये यासाठी त्यांच्या सूचना करत आहेत. बैलगाडी धाव असताना कुठलाही जो प्रेक्षक आहे तो या दोरीच्या मध्ये येऊ नये यासाठी त्या मंडळाने सूचना केलेल्या आहेत. काळजी घेतली आहे आणि खूप चांगलं नियोजन केलं आहे एवढं आपल्याला इथे दिसत आहे. त्यामुळे आपण फक्त कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह ही बैलगाडी स्पर्धा पाहत राहावी हीच आमची एक विनंती आहे. कणकवलीचं सिंधुदुर्गाचं एक लाडकं नेतृत्व संदेशभाई पारकर यांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्यासोबत त्यांचे बंधू कन्हैया पारकर हे सुद्धा उपस्थित आहेत. वैभवजी नाईक यांचं या ठिकाणी काही क्षणामध्येच आगमन होईल आणि ज्या थराराचा सगळेजण आपण याची देही याची डोळा अनुभव घेण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने क्रीडा रसिक जमलेले आहेत त्या सगळ्या क्रीडा रसिकांना विनंती करतो की विश्वकर्मा मित्रमंडळ आयोजित सुतारवाडी आयोजित बैलगाडा स्पर्धेचा हा शुभारंभ आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये
अत्यंत उत्साहात पार पाडला जावा यासाठी प्रिंटिंग मीडिया तसंच नॉन प्रिंट मीडियाचे सगळेच पत्रकार प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. आयोजकांच्या वतीने मित्रमंडळाच्या वतीने मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि या ठिकाणी सगळ्या क्रीडा रसिकांना स्पर्धकांना विनंती करतो की या मोठ्या संख्येने तुम्ही एवढे उपस्थित आहात त्याचा या शुभारंभाच्या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी व्यासपीठाच्या समोर आपण सगळ्यांनी उभं राहायचंय. स्थानापन्न झालेल्या मान्यवरांचं आपण सगळ्यांच्याच जल्लोषात स्वागत करायचंय आणि त्यांच्या मनोगतातून उद्घाटनाचा मुख्य कार्यक्रम या ठिकाणी काही क्षणातच पार पडेल. मी पुनश्च एकदा सगळ्यांना विनंती करतो की जे नियम दिलेले आहेत त्या नियमावलीमध्येच बैलगाडा स्पर्धा आहे ही शासनाच्या नियमावलीमध्ये आपण या ठिकाणी उत्साहात पार पाडली जाणार आहे. त्यामुळे आयोजकांनी ज्या अटी नियम शर्तींचं या ठिकाणी आपल्यावर जे बंधन ठेवलेलं आहे त्याचं काटेकोरपणे आपण पालन करायचं आहे. मगाशी बाळू यांनी आपल्याला हे सगळे नियम आणि अटी शर्ती यांचं वाचन करून दाखवलं. या सगळ्या नियमावलीमध्ये ही स्पर्धा पार पाडली जाईल याची सगळी स्पर्धकांनी क्रीडा रसिकांनी नोंद घ्यायची आहे. खेळपट्टीच्या म्हणजे धावपट्टीच्या आजूबाजूला क्रीडा रसिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी करू नये. थोडं अंतर ठेवून या स्पर्धेचा या थराराचा आपण सगळ्यांनी अनुभव घ्यावा. मान्यवर पाहुण्यांमध्ये या ठिकाणी वैभवजी नाईक काही क्षणामध्येच उपस्थित राहतील आणि तदनंतर आपण या सुरेख कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या सत्राला सुरुवात करणार आहोत. उद्घाटनानंतर जवळजवळ 40-50 बैलगाडा शर्यतींचा आस्वाद घेतल्यानंतर बक्षीस वितरण सुद्धा याच ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण पार पाडणार आहोत. सगळ्या क्रीडा रसिकांना अबालवृद्धांना आजूबाजूच्या सगळ्या नागरिकांना आणि कणकवलीतील तमाम क्रीडा रसिकांना विनंती करतो की या निमित्ताने आपण सगळेजण पुनश्च एकदा व्यासपीठाच्या समोर येऊन स्थानापन्न व्हावू आणि हा कार्यक्रमाचा शुभारंभ लवकरच साजरा करू. या ठिकाणी जे नवीन नवीन बैलगाडा येत आहेत त्यांनी कृपया आपल्याला विनंती राहील आपण नोंद घ्यायची आहे. नोंद अर्ज घ्यायचा आहे.
आणि व्यासपीठाकडे आपण नवूया. प्रोफेसर नार्वेकर साहेब, आपलं अगदी मनापासून स्वागत. विश्वकर्मा मित्र मंडळ सुतारवाडी कणकवली आयोजित या बैलगाडा शर्यतीमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. या ठिकाणी सन्माननीय कणकवली शिवसेना उपशहर प्रमुख सन्मान्य वैभवजी मालनकर यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. वैभवजी, विश्वकर्मा मित्र मंडळ सुतारवाडीच्या वतीने आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. अजूनही बैलगाडा या ठिकाणी येत आहेत. आपलं अर्ज घेऊन नाव नोंदणी करणं महत्वाचं आहे. आणि नक्कीच मानाची गाडी जी आहे, अर्थातच साठंबंधूंची मानाची गाडी आहे, आपल्याला पाहायला मिळते. समोर नेताना ही बैलगाडी आणि ती बैलगाडी पाहायला मिळते. मानाची बैलगाडी बांधली जाते. समोर नेताना आपल्याला हे दृश्य दिसतंय.
करायचं आहे. आपण या ठिकाणी आता अर्ज भरण्याचं शिकाऊ बांधलेलो दुपारची वेळ असल्याच्यामुळे मान्यवर येते काय तशी घरातून बाहेर पडू आदल्या दिवशी पासून दुसरी सकाळी 4 वाजता त्याचा दर्शन आपण आता एवढं आलो या ठिकाणी सन्मान्य संजय पारकर या ठिकाणी उपस्थित आहेत. कृपया आपण व्यासपीठावर स्थानापन्न होऊया. विश्वकर्मा मित्र मंडळ कणकवलीच्या वतीने आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. सन्मान्य संजय पारकर आपल्याला विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावर स्थानापन्न होऊया. नायब तहसीलदार सन्मान्य राठोड साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी व्यासपीठावर आगमन आहे. अगदी मनापासून स्वागत. विश्वकर्मा मित्र मंडळ सुतारवाडी कणकवलीच्या वतीनं सन्माननीय नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष सन्माननीय कन्हैया पारकर आपल्याला विनंती राहील, कृपया आपण व्यासपीठावर स्थानापन्न होऊया. विश्वकर्मा मित्र मंडळ कणकवलीच्या वतीने आपले अगदी मनापासून स्वागत आहे. सन्माननीय कन्हैया पारकर आपल्याला विनंती राहील, कृपया आपण व्यासपीठावर स्थानापन्न होऊया. या ठिकाणी सन्माननीय संजयजी पारकर साहेब आपल्याला विनंती राहील, आपण व्यासपीठावर स्थानापन्न होऊया. या ठिकाणी सन्माननीय प्रकाश परब या ठिकाणी उपस्थित आहेत. विश्वकर्मा मित्र मंडळ सुतारवाडी कणकवलीच्या वतीने आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. त्यांना खऱ्या अर्थाने बैलवाडीची खूप मोठी आवड पहिल्यापासून असे प्रकाश परब या ठिकाणी उपस्थित आहेत. परबवाडी प्रीमियर लीग सोडून सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. अगदी मनापासून स्वागत. त्याचप्रमाणे संपूर्ण या स्पर्धेसाठी जे आरोग्य पथक या ठिकाणी उपस्थित आहेत. डॉक्टर गोसावी सह आयुक्त पशुसंवर्धन कणकवली सन्मान्य डॉक्टर गोसावी सह आयुक्त पशुसंवर्धन कणकवली डॉक्टर एडी पालकर, त्याचप्रमाणे श्री अभि खानविलकर यांचे संपूर्ण पथक या ठिकाणी उपस्थित आहेत. या संपूर्ण विभागावर या संपूर्ण स्पर्धेवरती पोलीस विभाग, महसूल विभाग, आरोग्य विभाग यांचा सर्व लक्ष आहे. याची सर्व बैलगाडा स्पर्धक मालकांनी नोंद घ्यायची आहे. स्पर्धकांनी नोंद घ्यायची आहे. परिपत्रक खूप महत्वाचं. बैलगाडी दोघच जण चालवतील, एक चालक आणि दुसरा त्याचा सहकारी, याची आपण नोंद घ्यायची आहे. दोनच, एक सहकारी आणि एक चालक, दोनच बैलगाडी चालवतील.
ही संपूर्ण स्पर्धा यशस्वी होण्यासाठी धावपट्टीसाठी ज्यांनी जमीन उपलब्ध करून दिली सन्मान्य तात्या दुखंडे, सन्मान्य प्रकाश तावडे, सन्मान्य सतीश पारकर, सन्मान्य प्रशांत साठम, सन्मान्य बाळू उर्फ अण्णा मालंडकर यांचं सुद्धा मंडळाच्या वतीनं विश्वकर्मा मित्र मंडळाच्या वतीनं अगदी मनापासून धन्यवाद, मनापासून आभार. आपण या ठिकाणी जमीन उपलब्ध करून या बैलगाडी स्पर्धेसाठी आम्हाला जी मदत केली या मंडळाला त्याबद्दल आपल्याला अगदी मनापासून आभार आणि मनापासून धन्यवाद. राजा त्याचप्रमाणे या संपूर्ण स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व स्पर्धक रसिका प्रेमींचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, संपूर्ण कनकनगरी शुक्रवार पासून एक वेगळा अहसास करते, एक वेगळा आनंद मिळवते. अनेक स्पर्धा कनकनगरीमध्ये सुरू आहे आणि त्यामध्ये ही मानाची बैलगाडा स्पर्धा, अनेक स्पर्धा कबड्डी स्पर्धा असतील, क्रिकेट स्पर्धा असतील, अनेक स्पर्धा या कनकनगरीमध्ये सुरू आहेत. त्याचा आस्वाद आपण लुटतायत. त्याप्रमाणे या ठिकाणी आजच्या दिवशी सकाळीच एक मोठा शुभारंभ झाला. सन्मान्य वैभवजी मालणकर पुरस्कृत हँडलॉक ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धा शुभारंभ सकाळी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये झाला. त्याचप्रमाणे कनकनगरीमध्ये दुसरी डे 2 परबवाडी प्रीमियर लीग सुद्धा सुरू आहे. त्याचा सुद्धा आपण आस्वाद लुटतायत. त्याचप्रमाणे कबड्डीमध्ये सायंकाळच्या सत्रामध्ये डे 3 यंगस्टार कला क्रीडा मंडळाची कबड्डी स्पर्धा सुरू आहे आणि एवढ्या स्पर्धा असून सुद्धा या बैलगाडा स्पर्धामध्ये आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपली उत्कंठ होती, आपली इच्छा होती की बैलगाडा राज्यस्तरीय स्पर्धा कनकनगरीमध्ये झालं पाहिजे आणि त्याचं चोख नियोजन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणून आलेल्या सर्व रसिक प्रेमींचं मित्रांनो, तुम्ही आहात म्हणून कुठलंही मंडळ कुठल्याही स्पर्धा घेऊ शकतं आणि म्हणून तुमचं सहकार्य मोलाचं आहे. म्हणून बैलगाडी धावत असताना त्याच्या मार्गामध्ये तुम्ही धावू नका, तुम्ही त्या रेषेच्या बाहेर थांबायचं आहे याची आपण नोंद घ्यायची आहे. पेरुवानी या ठिकाणी शुभारंभाला सुरुवात होते. विजय बंडूचा निलेश पवार यांच्याकडे येतोय. नमस्कार, सुस्वागतम. श्री विश्वकर्मा मित्रमंडळ सुतारवाडी
दरम्यान आपण स्वागताच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो आहोत. या स्वागतासाठी वैभवजी नाईक या ठिकाणी आसनस्थ होतील, पण दरम्यान आयोजकांच्या वतीने मी सुशांतजी नाईक, सतीशजी सावंत, संदेशजी पारकर यांचं स्वागत करण्यासाठी गिरीश मेस्त्री, अरुण मेस्त्री यांना विनंती करतो की या मान्यवरांचं स्वागत करावं. वैभवजी नाईक, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आपण लोकप्रतिनिधी म्हणून सगळ्याच कार्यक्रमाला उत्साहाने उपस्थित असतात. या कार्यक्रमाला उपस्थित राहून या क्रीडा रसिकांचा उत्साह वाढवला, त्याबद्दल हार्दिक हार्दिक स्वागत. खऱ्या अर्थाने आपण ज्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाची वाट बघत होतो ते उद्घाटन माननीय आपले लाडके आमदार वैभवजी नाईक यांचं आगमन झालेलं आहे. मी स्वागताच्या कार्यक्रमाकडे वळतो आहे. फोटो सेशन चालू आहे, मुलाखत होणार आहे आणि या शर्यतीचा थरार आपण अनुभवणार आहोत. पण याची काही औपचारिकता बाकी आहे उद्घाटनाच्या प्रसंगी, आणि म्हणून हा उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी स्वागताच्या पुष्पाने आपण सुरू करतो आहोत. आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार वैभवजी नाईक यांचं स्वागत करण्यासाठी आयोजकांच्या वतीने चंद्रकांत मेस्त्री यांना मी या ठिकाणी आमंत्रित करतो की चंद्रकांत मेस्त्री यांनी वैभवजी नाईक यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन स्वागत करावं. तदनंतर स्वागत होईल संदेशजी पारकर, सुशांत नाईक, सतीशजी सावंत यांचं. वैभवजी, आपलं हार्दिक स्वागत. या कार्यक्रमाला उपस्थित राहून या सगळ्या क्रीडा रसिकांचा आपण उत्साह वाढवला. एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण जातीने या सगळ्या कार्यक्रमाला उपस्थित असता. या कार्यक्रमाच्या निमित्ताने चंद्रकांत मिस्त्री आयोजकांच्या वतीने हार्दिक स्वागत करत आहेत. या संपूर्ण स्पर्धेला ज्यांनी बक्षीस आपल्याला दायित्वाने दिलं ते सुशांतजी नाईक, माननीय संदेशजी पारकर उपस्थित आहेत. संदेशजी पारकर यांचं स्वागत करण्यासाठी विष्णू मेस्त्री यांना विनंती करतो की आपल्या कणकवलीचं सिंधुदुर्गाचं लाडकं नेतृत्व विष्णू मेस्त्री यांनी संदेशजी पारकर यांचं स्वागत करावं. संदेशजी पारकर म्हणजे एक सळसळता उत्साह आणि कला क्रीडा रसिक म्हणून ज्यांची पोचपावती संपूर्ण महाराष्ट्रभर आज सगळ्या महाराष्ट्राने दखल घेतलेली आहे ते संदेशजी पारकर. यानंतर सतीशजी सावंत या कार्यक्रमाला उपस्थित राहून मागच्या अर्धा तासापासूनच सावंत कार्यक्रमाला उपस्थित आहेत. सतीशजी सावंत यांचं स्वागत करण्यासाठी मी अरुण मेस्त्री यांना विनंती करतो. दत्तू मेस्त्री यांना विनंती करतो की सतीशजी सावंत यांचं हार्दिक स्वागत करावं.
विश्वकर्मा नमन करून या विश्वकर्मा बैलदौड स्पर्धे संगीत उपस्थित असणारे आमचे लाडके कुडाळ मालवणचे आमचे आवश्यक भूखंडे जाणते सरदार राणे साहेब तसेच सर्व राणे साहेब तसेच सर्व जाणते मंडळी या गावातील आणि या विश्वकर्मा मंडळातील सर्व मित्रमंडळ या सर्व मित्रमंडळाला मी पहिल्यांदा हार्दिक आभार व्यक्त करतो की त्यांनी आपल्याला ही एक संधी दिली या बैलदौड स्पर्धा भरवण्याची आणि खूप चांगल्या प्रकारची स्पर्धा या निमित्ताने या विश्वकर्मा मित्रमंडळाने भरवलेली आहे आणि नीटनेटकं आयोजन या बैलदौड स्पर्धेचं या ठिकाणी केलेलं आहे. गेले आम्ही 15 दिवस संदेशभाई आम्ही 15 दिवस तुम्हाला माहिती आहे हे सगळे मित्रमंडळ आमच्याकडे येत आहेत आणि ह्या मित्रमंडळाच्या वतीने जी बैलदौड स्पर्धा होती त्या कलेक्टरच्या परमिशन घ्यावं लागतात आणि या कलेक्टर परमिशन घेण्यासाठी आम्हाला जवळजवळ महिनाभर याचे कष्ट करावे लागले. पण या खरे कष्ट या मिस्त्री मंडळींनी केलेले आहेत की त्यांनी कलेक्टर ऑफिसला जाऊन पशुवैद्यकीयची परमिशन घेऊन तहसीलदारांची परमिशन घेऊन सगळे सरकारी परमिशन पार पाडून या स्पर्धेचं नियोजन पार पाडलेलं आहे आणि खूप चांगल्या प्रकारची स्पर्धा या निमित्ताने यापुढे सुरू होणार आहे. खूप चांगल्या प्रकारची स्पर्धा या सुरू झालेली आहे. चांगल्या प्रकारचं नियोजन या विश्वकर्मा मंडळाने केलेलं आहे. काही पत्रकार आहेत इथे उपस्थित त्यांना वाटतंय की निवडणुकीचा धुरळा उडणार आहे पण आता फक्त बैलगाडीचा धुरळा आज चांगल्या प्रकारचा उडणार आहे. त्यामुळे या सर्व विश्वकर्मा मंडळींचं मी हार्दिक अभिनंदन करतो स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र. धन्यवाद सुशांतजी. या ठिकाणी निवडणुकीचा धुरळा नाही तर या ठिकाणी उत्साहाचा आणि थराराचा धुरळा उडणार आहे अशा ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करून आपण या कार्यक्रमाचा उत्साह आणि रंजकता वाढवली त्याबद्दल सुशांतजी तुमचं हार्दिक स्वागत अभिनंदन आणि या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सतीशजी सावंत असं एक नेतृत्व आहे की जे संवेदनशील नेतृत्व आहे. या ठिकाणी सतीशजी सावंत उपस्थित आहेत. आम्हाला तुमच्या शुभेच्छा तुमची प्रेरणा खरंच आवश्यक आहे. मी सगळ्यांतर्फे सतीशजींना माईक सुपूर्द करतो आणि विनंती करतो की त्यांनी या निमित्ताने आपल्याला शुभेच्छा द्याव्यात. विश्वकर्मा मंडळाच्या वतीने आयोजित आज बैलगाडी स्पर्धेला उपस्थित असलेले कुडाळ मालवणचे लोकप्रिय आमदार सन्माननीय वैभवजी नाईक युवा नेतृत्व सन्माननीय संदेशभाई पारकर ज्यांनी या स्पर्धेला साथ दिली ते आमचे या ठिकाणी सुशांतजी नाईक सन्माननीय अनंत ठाकूर शैलेश भोगले सन्माननीय उत्तम लोके या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सरकारी अधिकारी सन्माननीय कन्हैया पारकर सन्माननीय प्रमोद मसूरकर आणि विश्वकर्मा मंडळाचे सर्व या ठिकाणी पदाधिकारी. मला वाटतं गेल्या वर्षी सुद्धा विश्वकर्मा मंडळाने ही स्पर्धा आयोजन करण्याचा प्रयत्न केला होता पण गेल्या वर्षी त्यांना काही त्यांना निराशा घ्यावी लागली. पण आज पूर्णपणे कायदेशीर मार्गाचा अवलंब करून आज त्यांची जी स्पर्धा आयोजन करण्याची जी इच्छा होती ही इच्छा या ठिकाणी त्यांची पूर्ण होते आहे. निश्चितच आज या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्य ग्रामस्थांना ही स्पर्धा पाहण्याची संधी विश्वकर्मा मंडळाने या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. जिल्हा शिवसेनेच्या वतीने या विश्वकर्मा मंडळाला मनापासून धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारची स्पर्धा दरवर्षी आपण आयोजित करून असलेल्या ग्रामस्थांचा आनंद या ठिकाणी उत्साह वाढवा ही विनंती करतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन मी थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून विश्वकर्मा मित्रमंडळ आयोजित भव्य बैलगाड्या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थितले माझे सहकारी आणि या नगरीचे माजी नगराध्यक्ष संदेशजी पारकर जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सत्यजित
भागामध्ये स्पर्धा होत असतात, परंतु नगरपालिका क्षेत्रामध्ये या पहिल्यांदा स्पर्धा होत आहेत. त्याबद्दल आपलं अभिनंदन करतो. सुशांत नाईक यांनी सुद्धा या स्पर्धेत यशस्वी करण्यासाठी प्रयत्न या ठिकाणी केले. 15 दिवस करत होते, त्याला आज यश या ठिकाणी आले. मित्रमंडळ आयोजित भव्य दिव्य बैलगाडा शर्यत स्पर्धेच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं एक लाडकं व्यक्तिमत्व, कुडाळ मालवणचे लोकप्रिय आमदार, आमचे सहकारी मित्र वैभवरावजी नाईक, आमचे सहकारी जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीशजी सावंत, कणकवली शहराचे लोकप्रिय नगरसेवक सुशांतजी नाईक, आमचे सरपंच हरकुळचे बंड ठाकूर, तालुका प्रमुख शैलेश भोकले, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व आमची मान्यवर मंडळी, वरचीवाडी असेल, निम्मेवाडी असेल, सुतारवाडी असेल, मधलीवाडी असेल, बांदकरवाडी असेल, या सगळ्यातील माझे कणकवली शहरातील सगळे प्रमुख, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असले सर्व मान्यवर, या विश्वकर्म मंडळाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, बंधूंनो आणि पत्रकार मित्रांनो, खर तर ही आज या ठिकाणी एक भव्य दिव्य अशी स्पर्धा सुतारवाडीच्या माध्यमातून विश्वकर्मा मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेली आहे आणि मोठा असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद हा या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला दिसतो. खर तर आता कणकवली शहर हे जवळजवळ आता कॉन्क्रिटीकरण झालंय शहराचं आणि जवळजवळ शहरी भागच बनत चाललेला आहे आणि कुठेतरी थोडा भाग आता ग्रामीण भाग त्या ठिकाणी राहिलेला आहे, शेतीचा भाग राहिलेला आणि या सगळ्या शेतीच्या भागामध्ये आपले शेतकरी त्या ठिकाणी शेती घेत असतात, पण त्याचबरोबर शेतकऱ्याचं जे पशुधन आहे, ही त्यांची जी संपत्ती आहे, ही खऱ्या अर्थाने पशुधन आहे आणि त्याला आपल्या जीवाच्या पलीकडे प्रेम करणारी आपण सगळी शेतकरी मंडळी आहोत आणि म्हणून या स्पर्धेच्या निमित्तानं प्रत्येक शेतकऱ्याला एक वेगळा आनंद या स्पर्धेच्या निमित्तानं होतो. आपण पाहिलं की या स्पर्धेमध्ये सहभागी होत असताना जवळजवळ 35 ते 38 संघ या स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी सहभागी झाले. खरं तर एखाद्या राजकारण्याची सभा जर आपल्याला घ्यायची झाली तर त्याला गावागावातनं गाड्या भरून माणसं आणावी लागतात आणि ती सभा यशस्वी होते. पण आज आपण जर हे चित्र पाहिलं, इथं कोणी त्या ठिकाणी कुठल्याही गाडी आणण्याची व्यवस्था केलेली नाही, पण प्रत्येकाच्या कानावर गेलं की कणकवली शहरामध्ये बैलगाडा स्पर्धा होते आणि ती सुतारवाडीच्या माध्यमातून त्याचं नियोजन आहे आणि म्हणून हजारोंच्या संख्येनं आज या कणकवली तालुक्या आणि शहरातले ग्रामीण भागातले शेतकरी वर्ग या स्पर्धेच्या या आयोजनाला या ठिकाणी उपस्थित आहे आणि म्हणून किती जिव्हाळा या बैलगाडा स्पर्धेच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या मध्ये आहे आणि म्हणून या स्पर्धेमध्ये जेव्हा ही स्पर्धा इथं होणार आहे, हा जो काही रणसंग्राम आपण पाहणार आहोत, बैलगाडीच्या शर्यतीचा थरार आपण अनुभवणार आहोत आणि हा अनुभवत असताना खरा आनंद हा इथल्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळणार. खरं तर ही स्पर्धा यशस्वी करताना ज्या पद्धतीनं सुशांत नाईक आणि इथल्या सुतारवाडीतल्या तरुण सहकाऱ्यांनी जी काही मेहनत घेतली, कारण अलीकडे काही नियम आलेले आहेत आणि त्या नियमाला धरूनच आपल्याला या स्पर्धा त्या ठिकाणी घ्याव्या लागतात आणि म्हणून किती जरी त्या ठिकाणी नियम असले तरी शेतकऱ्यांनी ठरवलेलं आहे कुठल्या परिस्थितीमध्ये ही स्पर्धा त्या ठिकाणी जिवंत राहिली पाहिजे आणि अशा प्रकारच्या भव्य दिव्य स्पर्धेचं आयोजन हे सातत्यानं होत राहिलं पाहिजे. कारण हा जो काय सगळा खटाटोप आहे किंवा हा जो स्पर्धा घेण्याचा जो प्रयत्न आहे, याच्यामधलं प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी आनंद मिळाला पाहिजे आणि अशा प्रकारच्या भव्य दिव्य बैलगाड्या स्पर्धा त्या ठिकाणी झाल्या पाहिजे. खरं तर मी जास्त वेळ न घेता या सगळ्या स्पर्धकांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, याला त्यांना स्पर्धेच्या निमित्तानं शुभेच्छा देतो की आपण ही अतिशय खिलाडी वृत्तीने ही स्पर्धा या ठिकाणी यशस्वी करावी आणि याच्यामध्ये जे आपलं कौशल्य आहे या बैलगाडी शर्यतीतलं हे त्या ठिकाणी दाखवून द्यावं आणि या स्पर्धेवर त्या ठिकाणी आपल्या चषकावर आपलं नाव त्या ठिकाणी कोरावं असं मी या निमित्तानं आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या दरम्यान मान्यवरांना विनंती करतो की बैलगाडी स्पर्धेच्या दरम्यान आपण या ठिकाणी जावं. दरम्यान तेजस राणे
सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. सुप्रसिद्ध सूत्रसंचालक त्याचप्रमाणे सन्माननीय अगदी लाडके परममित्र निलेशजी पवार यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत आणि धन्यवाद. मंचावरची स्थानापन्न 9व्या मान्यवरांना विनंती आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय पोलीस निरीक्षक सन्माननीय खंडागले साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. विनंती करेन सर आपण स्थानापन्न होऊया. मी बाळा परब आपल्याला विनंती करेन. बाळा परब जरा व्यासपीठाच्या समोरून बाजूला हवा तर काहीतरी आम्ही करू. बाळा परब आपल्याला विनंती राहील. व्यासपीठावर सन्माननीय सागरजी खंडागले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. पोलीस निरीक्षक पोलीस विभाग कणकवली. मी विनंती करेन बाळा परब आपल्याला त्यांचा आपण शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्मान करूया. शाल अर्थातच ही प्रेमाची प्रांगण. श्रीफळ हे मांगल्याचं प्रतीक आणि पुष्पगुच्छ या मंडळाचा सुवास आपल्या हृदयामध्ये सदैव दरवळत राहावा असा हा त्रिवेणी संगम या ठिकाणी होतो. त्याचप्रमाणे पशुसंवर्धन अधिकारी सन्मान्य चौगुले साहेब कृपया आपण व्यासपीठावर या. चौगुले साहेब. प्रथमेश मेस्त्री आपल्याला विनंती करेन त्यांचा आपण पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्मान करतोय. चौगुले साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. व्यासपीठावर यावं. प्रथमेश मेस्त्री. मंडळाचे कार्यकर्ते जरा लक्ष द्या. प्रथमेश मेस्त्री. आपण चौगुले साहेबांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्मान करतोय. शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन ओढावडेकर गुरुप्रसाद ओढावडेकर आपली बैलगाडी सज्ज ठेवायची आहे. चला ओढावडेकर रसिका प्रेमी आपल्या दंडवत अर्पण करून सोय असून ब्रह्मावतार कणकवलीचा बैसनी दिगंबर स्वतःची म्हणावी भालचंद्र असा परमहंस भालचंद्र महाराजांच्या चरणी सर्वस्व अर्पण करत या स्पर्धेला या ठिकाणी सुरुवात होते. ही लिंक आहे कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून सामने. ही स्पर्धा आपण मोबाईलच्या माध्यमातून युट्यूबच्या माध्यमातून पाहू शकता. युट्यूब ऑन असेल जर आपण लांब बसून सावळीमध्ये जरी स्पर्धा बघितली तरी मोबाईल चालू ठेवा. कोकण 7 लाईव्ह ऑन करा. आपल्याला ही लाईव्ह स्पर्धा या ठिकाणी पाहता येईल. व्यासपीठाच्या समोरून जरा
आपण व्यासपीठाच्या समोरची जागा मोकळी करून द्या. चला होडावडे कर बंधू. धावपट्टी खाली करून द्या. मेसी चला मंडळाचे कार्यकर्ते चला धावपट्टी पूर्णपणे खाली करून द्यायची. आपलं सहकार्य खूप महत्वाचं आहे मित्रांनो. आपल्या सहकार्याच्या जोरावर ही यशस्वी अशी भव्य दिव्य राज्यस्तरीय बैलगाडा स्पर्धा आपण या ठिकाणी संपन्न करतोय. या पताकांच्या बाहेर सुद्धा एक दोरी बांधलेली आहे. त्याच्या बाहेर आपल्याला थांबायचं आहे मित्रांनो. प्रथम 4 क्रमांक आहे 1 ते 4. चला आपण बैलगाड्या घेऊन रेषेपाशी यायचंय. एंट्री रेषेपाशी यायचंय. पहिले 4 क्रमांक मी होडावडेकर यांच्यापासून सुरुवात करेन. 1 2 3 4. पताकाच्या बाहेर एक दोरी आहे परंतु त्याच्याही बाहेर आपण उपस्थित राहायचं आहे. रसिक प्रेमी आमच्या या संपूर्ण स्पर्धेमध्ये एक टॅग लाईन आहे विश्वकर्माची. बिना फटका बैलगाडी दौड स्पर्धा. याच्यावर आपण लक्ष द्यायचं आहे. शासनाचं अधिनियम पत्र जो अर्ज आहे तो आपण भरून दिलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आपली स्वाक्षरी झाली आहे याची नोंद घ्यायची आहे. गाडी त्या क्षणी त्या ठिकाणी आपली थांबवली जाईल आणि तो स्पर्धक त्या ठिकाणी ती गाडी बाद करण्यात येईल याची आपण दक्षता घ्यायची आहे. स्पर्धा परिपत्रक अटी नियमांचं परिपत्रक आपल्याला देण्यात आलेलं आहे. स्पर्धा पूर्णपणे विना फटका राहील. बैलास कोणत्याही प्रकारची इजा होईल असे कृत्य करू नये. बैलगाडी 2च माणसांनी चालवावी, चालक आणि त्याचा सहकारी. बैलगाडी सीमारेषेच्या बाहेर गेल्यास गाडी बाद करण्यात येईल. चला पहिले 1 ते 4. 1 ते 4 आपल्या एंट्री रेषेला चला होडावडेकर. गुरुप्रसाद ओडावडेकर, राजू बागवे कुंदे, मिलिंद बाबाजी गावकर आणि वसंत गुरुनाथ साटेलकर या 4 गाड्या एंट्री रेषेपाशी घेऊन यायच्या. प्रवेश रेषेपाशी घेऊन यायचे. चला पटपट. व्यासपीठाच्या समोरून जरा व्यासपीठ खाली करून द्या. व्यासपीठाच्या समोर जास्त पताकाच्या बाहेर एक दोरी आहे त्याच्या बाहेर आपण थांबायचं आहे आणि पताकाच्या बाहेर मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी थांबायचं आहे विश्वकर्माच्या. अशा रीतीने आपण साखळी केली पाहिजे. 400 400 असं मीटरची लेंथ असणार आहे. टोटल 800 मीटरची लेंथ आहे. बरोबर ना? या ठिकाणी MSCB विभागाचे कर्मचारी सुद्धा उपस्थित आहेत. विश्वकर्मा सुतारवाडी मित्रमंडळाच्या वतीने अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो बैलगाडी होईपर्यंत तरी लाईट घालू नका. महाविद्युत मित्रमंडळाचे अधिकारी वर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत. विनंती राहील अगदी मनापासून स्वागत. पहिल्या 4 बैलगाड्या आहेत. चला प्रवेश रेषेपाशी होडावडेकर बंधू चला वेंगुर्ला चला फास्ट. पताकाच्या बाहेर मित्रमंडळाचे सहकारी राहतील. त्याच्या बाहेर एक रेषा आहे तिथून आपण आनंद लुटूया. 400 मीटर आणि 400 मीटर असा 800 मीटरांचा हा पट्टा आहे. सन्माननीय बाळा सावंत यांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने अगदी मनापासून स्वागत. 15 16 17 आम्ही तुमच्याकडेच आहोत. कैलासवासी बाळास कैलासवासी प्रकाश सावंत चषक 2023च्या माध्यमातून गुरुप्रसाद ओडावडेकर जवळ थांब. गुरुप्रसाद ओडावडेकर आपली बैलगाडी घेऊन यायचे प्रवेश रेषेकडे.
त्यानंतर राजू बागवे कुंदे क्रमांक 2, मिलिंद बाबाजी गावकर क्रमांक 3, वसंत गुरुनाथ साटेलकर क्रमांक 4, भगीरथ साटेलकर क्रमांक 5, भास्कर साटेलकर क्रमांक 6, अवी शिरसाट क्रमांक 7, कृष्णा डापळे क्रमांक 8, लिंगेश्वर रवळनाथ क्रमांक 9, संतोष ठाकूर हळवल क्रमांक 10, ऋषिकेश करंबेकर 11, रामचंद्र सुतार शिरवणे क्रमांक 12, सलीम कासम राजापूर क्रमांक 13, आदित्य वळंतू वाटू लांजा क्रमांक 14, कैलासवासी भिकाजी राघव जाधव क्रमांक 15, यश धुळे क्रमांक 16, क्रमांक 17 सागर पुदारे मिरबाव, क्रमांक 18 श्रीपती कृष्णाबाई, क्रमांक 19 महादेव रामचंद्र देऊलकर, क्रमांक 20 सुरेश राणे, क्रमांक 21 श्लोक संजय साटम, क्रमांक 22 अमोल ठाकूर 2, क्रमांक 23 विलास पंचाळ कोकिसरे, क्रमांक 24 प्रथमेश होडावडेकर, क्रमांक 25 चंद्रकांत सावंत, क्रमांक 26 चंद्रकांत वाटवे, क्रमांक 27 अमोल ठाकूर 1 आणि अनेक बैलगाड्या आहेत त्यांचे आम्ही हळूहळू क्रमांक आपल्याला देऊ. पशुवैद्य अधिकाऱ्याचा जो रूम आहे त्याच्या समोरून बाजूला राहा, व्यासपीठाच्या समोरून बाजूला घ्या, खाली बसून घ्या. जरा विनंती आहे मित्रांनो, विनंती आहे प्रत्येकाला आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, जरा समोर उभे राहू नका कोण. आपण पताकाच्या बाजूला चला वेंगुर्ला गुरुप्रसाद होडावडेकर क्रमांक 1, क्रमांक 2 राहील राजू बागवे कुंदे, सच्चे राहायचं. धावपट्टी मार्ग खाली करा. तुम्ही त्राणे मॅन फ्रॉम बांसळवाडी, तुम्ही त्राणे. पताकाच्या बाहेर एक दोरी लावलेली आहे, त्या दोरीच्या बाहेर आपण उभं राहायचा. बैलगाड्या गुरुप्रसाद होडावडेकर चला, अन्यथा आम्हाला प्रत्येक बैलगाडी जुंपण्यासाठी वेळ लावावा लागेल, याची आपण नोंद घ्यायची आहे. टायमिंग लावावा लागेल. जर आपण सज्ज राहत नसाल तर पहिले 4 क्रमांक सज्ज राहा, होडावडेकर, बागवे, गावकर आणि साटेलकर. मी पुन्हा एकदा विनंती करतो, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल, नाहीतर आपल्याला वेळेचं बंधन लावावं लागेल प्रत्येक बैलगाडीला. चला, प्रवेश एंट्री जे आहे, प्रवेश रेषा आहे, एंट्री रेषा आहे, तिथे चला. गेले कित्येक वर्षाची उत्कंठा शिगेला पोहोचलेली होती कनकनगरी वासियांची, कणकवली वासियांची. तिची सिंधुदुर्ग जिल्हास्तरीय सोबत राज्यस्तरीय बैलगाडा स्पर्धा विश्वकर्मा मित्र मंडळ कणकवली आयोजित 2023 कोण या चषकावर नाव कोरेल हे काही वेळातच आपल्या लक्षामध्ये. मित्रांनो, हार आणि जीत एकाच नाण्याच्या 2 बाजू आहेत. जेव्हा 100 स्पर्धक असतात तेव्हा 99 स्पर्धकांना थांबावं लागतं, तेव्हा कुठेतरी एक विजेता होतो. त्याच्यामुळे या संपूर्ण स्पर्धेमध्ये आपण उतरत असताना आपली टॅग लाईन जी आहे ती लक्षात ठेवायची आहे, विना फटका बैलगाडी स्पर्धा. चला होडावडेकर. यानंतर राजू बागवे आपण सज्ज राहायचंय, मिलिंद बाबाजी गावकर,
आपण सज्ज राहायचंय. वसंत गुरुनाथ सातेलकर आपण सज्ज राहायचंय. भागीरथ सातेलकर आपण सज्ज राहायचंय. जवळपास 27 ते 27 बैलगाड्या सज्ज ठेवा, असं म्हटल्याला वावं ठरणार नाही. लॉट जे दिलेले आहेत ते आपल्या समोर आहेत, क्रमांक दिलेले आहेत. अन्यथा प्रत्येक बैलगाडीला आम्हाला या ठिकाणी टायमिंग लावावा लागेल. या संपूर्ण स्पर्धेवरती स्पर्धा निरीक्षक आणि पंच निकंठ मेस्त्री हे काम पाहत आहेत. डंपर चालक मालक संघटना अध्यक्ष सन्मान्य महेश मेस्त्री या ठिकाणी उपस्थित, अगदी मनापासून स्वागत. कनक नगरीचे गोल्डन मॅन प्रमोदजी पियनकर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत. राजू बागवे कुंडे आपण सज्ज राहायचं. राजू बागवे कुंडे आपणही सज्ज राहायचं. गाडी झुंपायला घ्या चला. मिलिंद बाबाजी गावकर चला. वसंत गुरुनाथ सातेलकर आपणही चला. आमचे सर्व पत्रकार मित्र यांचं विश्वकर्मा मित्र मंडळाच्या वतीने अगदी मनापासून स्वागत. प्रसिद्ध उद्योजक तथा गोल्डन मॅन प्रमोद पियनकर यांचे या ठिकाणी आगमन झालेले, अगदी मनापासून स्वागत प्रमोदजी. पहिली बैलगाडी आपल्या समोर येत आहे. गुरुप्रसाद होडावडेकर यांचा गेल्या वर्षीचा विक्रमी टायमिंग होता 59.00. 59 सेकंद मध्ये ही कामगिरी पार पाडली होती गेल्या वर्षी. जरा बाकीच्यांनी लांब राहा, त्या ठिकाणी पोलीस विभाग कार्यरत आहे. सर्व तुला रसिक विनंती आहे, त्या ठिकाणी पोलीस विभाग कार्यरत आहे. सर्वांनी जरा माझा आवाज वाढव रे माईकचा. जवळ माझ्या माईकचा आवाज वाढव, दोन्ही केबलचा. जो आपण रसिकांनी घोळका केलेला आहे पुढे बैलगाडी, जरा लांब राहा. त्या ठिकाणी पोलीस विभाग कार्यरत आहे. खंडागले साहेब आणि त्यांची टीम त्या ठिकाणी कार्यरत आहे. कारण महाराष्ट्र शासनाच्या अधिनियमाखाली राहून ही स्पर्धा त्या ठिकाणी संपन्न होते. महसूल अधिकारी आहेत, विनंती आहे थोडं लांब राहा, त्यांना त्या ठिकाणी काम करू दे. फक्त बैलगाडीवाले राहतील, बाकी क्रीडा जे रसिक प्रेमी आहे पाठीपाठी या, अत्यंत काटेकोरपणे नियमाचं पालन होणार आहे. टॅगलाईन लक्षात ठेवा, विना पटका बैलगाडी दौड 2023. टॅगलाईन खूप महत्वाची. परिपत्रक नियमांचं आपल्याकडे दिलं होतं. चूक आढळल्यास गाडी थांबवण्यात येईल, म्हणजे पास करण्यात येईल. बैलांना कुठल्याही प्रकारची इजा करता कामा नये. अर्थातच पहिली बैलगाडी धावत आहे. जोरच्या टाळ्या पाहिजे. 2023 ची ही बैलगाडा स्पर्धा. आणि स्वागत करूया. 400 मीटरचा हा टॅग पूर्ण करून देतील का पाहावं लागेल. आणि किती सेकंद. तुम्ही धावू नका त्यांच्या पाठीमागू, साईडला थांबा. धावपट्टी खाली करून द्या. धावपट्टी श्रवण लक्ष देऊ. श्रवण धावपट्टी खाली करून द्यायची आहे. गेल्या वर्षीचा विक्रमी टायमिंग होता 59.00. होडावडेकर यांची बैलगाडी वेंगुर्ला पूर्णपणे खाली करून द्या. धावपट्टी जोरदार टाळ्या झाला पाहिजे. विना फटका बैलगाडी दौड 2023. जोरदार टाळ्या झाला पाहिजे त्या बैलगाडीसाठी. होडावडेकर बंधूंची बैलगाडी. गेल्या वर्षीचा विक्रम होता 59 सेकंद. हो जोरदार टाळ्या झाला पाहिजे. 56 सेकंद. जोरदार टाळ्या झाला पाहिजे. विक्रमला रेकॉर्ड ब्रेक करतो. 56 सेकंद. 56.00. चला पुढे राजू बागवे कुंदे. चला राजू बागवे कुंदे. चला त्यानंतर मिलिंद बाबाजी गावकर. आपण सज्ज राहायचंय.
राजू बागवे कुंदे. माईक टावर दुसरा माईक टावर. हॅलो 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 हा बस. हॅलो. लक्षात घ्या, बाकीचे पाठी राहा, तुम्ही कशाला पुढे जाताय? बाकीचे लांब लांब राहा. बैलांना कुठल्याही प्रकारची इजा होते. मी पुन्हा पुन्हा याच्यासाठी सांगतोय की आपल्या लक्षात यायला पाहिजे म्हणून. आपल्याला सांगायची गरज नाहीये. बैलांना कुठल्याही प्रकारची इजा होता कामा नये. बैलांची शेपडी सुद्धा दुमडता कामा नये, याची आपण दक्षता घ्यायची आहे. विना फटका बैलगाडी दौड स्पर्धा आहे. संपूर्ण आमचे सन्माननीय खंडागले साहेब त्या ठिकाणी ठाण मांडून आहेत. संपूर्ण लक्ष आहे शासनाचा, त्यामुळे कुठलीही दुखापत होता नाही. महसूल अधिकाऱ्यांचं लक्ष आहे. आरोग्य पथक त्या ठिकाणी आहे. स्वतःसाठी स्वागत करूया राजू बागवे कुंदे यांची बैलगाडी. जोरदार ट्राय झाला पाहिजे. 56 सेकंदचा विक्रम क्रॉस करतो का? प्रतीक कडुलकर असे मध्ये मध्ये धावू नका. प्रतीक असे मध्ये मध्ये धावू नका. तुम्ही साहिलला पूर्ण धावपट्टी खाली करून द्या. 56 सेकंदचा होडावडेकर यांचा टायमिंग क्रॉस होतो का पाहावं लागेल. 400 मीटर क्रॉस करून बैलगाडी परत येईल. नीलकंठ मेस्त्री स्टॉप वॉच थांबवतील. तो टायमिंग आमच्यासाठी महत्वाचा. मार्ग खाली करून द्या. राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धा थोडसर देवे. चला तिसरी बैलगाडी मिलिंद बाबाजी गावकर. चला मिलिंद बाबाजी गावकर. नीलकंठ 49.72. हो घ्या बात आहे. 49 सेकंद आणि 72 सेकंद. हा व्यासपीठाच्या उजव्या बाजूच्या दुचाकी काढा. गुरव ना बोला गुरव. मिलिंद बाबाजी हॅलो मिलिंद बाबाजी गावकर. चला आणि त्यानंतर वसंत गुरुनाथ साटेलकर आणि भागीरथ साटेलकर. आपल्या बैलगाड्या सज्ज ठेवा. विक्रम 49.72. 49.72. 49 सेकंद 72 पॉईंट. चला ही बैलगाडी अर्थातच मिलिंद बाबाजी गावर. माझ्यासोबत स्वप्नील मैत्री संजय पांचाळ अदृश्य होता ना. संजय पांचाळ आपली आवश्यकता आहे. मिलिंद बाबाजी गावकर सज्ज राहतील. इकडच्या दुचाकी काढा आणि त्या बैलगाडी बरोबर जाते व्यासपीठाच्या उजव्या बाजूला. चला मिलिंद बाबाजी गावकर. मिलिंद बाबाजी गावकर हरकुळ. बैलजोडी सज्ज. बैलगाडी सज्ज. विना फटका बैलगाडी स्पर्धा. टॅग लाईन विश्वकर्माची. विना फटका बैलगाडी दौड. वसंत साटेलकर आपण सज्ज राहायचंय आणि भागीरथ साटेलकर आपण सज्ज राहायचंय. गाडी निघते अर्थातच 49.72 चा रेकॉर्ड. चा विक्रम मोडीत काढतील का? अक्षय मेत्री व्यासपीठाकडे. अक्षय मेत्री. गुरव गुरव किती सेकंदामध्ये येईल पाहावं लागेल.
विना फटका बैलगाडी दौड स्पर्धा आणि बैलांना कोणत्याही प्रकारची दुखापत होणार नाही याची मालकाने नोंद घ्यायची आहे. हा 51-71 5171 51-71 51.71. चला वसंत साटेलकर तेरसे बांबर्डे. चला त्यानंतर भागीरथ साटेलकर सज्ज राहायचंय. 51.71 वसंत गुरुनाथ साटेलकर तेरसे बांबर्डे. मिलिंद बाबाजी गावकर हरकुळ 51-71. बैलांना कोणत्याही प्रकारची दुखापत होणार नाही याची सर्वस्वी जबाबदारी त्या मालकाने घ्यायची आहे. बैलगाडी दोनच व्यक्ती चालवतील, चालक आणि त्याचा सहकारी. महसूल विभाग, पोलीस विभाग, आमचे सन्मान्य खंडागले साहेब, सन्मान्य राठोड साहेब त्या ठिकाणी उपस्थित आहेत. अगदी मनापासून स्वागत. आरोग्य पथक गोसावी साहेब उपस्थित आहेत. अगदी मनापासून स्वागत. पूर्ण लक्ष आहे, पूर्ण कॅमेरा ऑन कॅमेरा ही स्पर्धा आहे. चांगलंय चांगलंय दोन्ही साठेल. बैलगाडी निघते अर्थातच ती तेरसे बांबाडे वसंत साटेलकर यांची ही बैलजोडी. बघूया विक्रमी सेकंड क्रॉस करतील का. तुम्ही पुढे पुढे येऊ नका मित्रांनो, रेषेच्या बाहेर थांबा. अगदी मनापासून स्वागत. वारंवार अशासाठी सांगतोय मित्रांनो, तुम्हाला सुद्धा दुखापत होतं कामाने. जरा लांब लांब थांबा. येणार बैलगाडी पाठी, वाकून बघायची गरज नाही, ती तिकडूनच येणार त्या मार्गाने. वाकून बघू नका परत, कधी येईल पाठी कळणार सुद्धा नाही. विक्रम करते का पहावे लागेल. नीलकंठ मेस्त्री स्पर्धा पंच स्पर्धा निरीक्षक. नीलकंठ 54-59. वा 5459. थांबव जरा मी. एक परत लक्षात घ्या, ऑन कॅमेरा स्पर्धा आहे. बैलांच्या शेफ्टीला सुद्धा हात लागता कामा नये याची जबाबदारी घ्यायची आहे प्रत्येक गाडी मालकाने. ऑन कॅमेरा स्पर्धा आहे, गाडी बाद करण्यात येईल आपण नोंद घ्यायची आहे. अतिशय महत्वाचं. पोलीस विभाग, महसूल विभाग, शासकीय यंत्रणा, आरोग्य विभाग सगळे पथक या ठिकाणी दाखल आहेत. कोकण 7 ऑन लाईव्ह ही स्पर्धा सुरू आहे या ठिकाणी. सन्मान्य राठोड साहेब, सन्मान्य खंडागले साहेब, सन्मान्य गोसावी साहेब आपले पथक या ठिकाणी उपस्थित आहे त्यांचं. त्याच्यामुळे तुम्ही मात्र अक्षय मेस्त्री चांगलं सांगितलं. भागीरथ साटेलकर चला, किंवा आपल्याला टायमिंग लावावं लागेल. भागीरथ साटेलकर, भास्कर साटेलकर, भागीरथ साटेलकर, भास्कर साटेलकर, अविश इरसाट चला, अन्यथा टायमिंग लावावं लागेल. बैलांच्या शेपटीला हात लावू नका म्हणजे काय, बैलांची शेपटी दाबू नका. हात लावू नका म्हणजे तसा हात लागणार. शब्दानुसार अर्थ घेऊ नका, दाबू नका. बैलाला इजा होता कामा नये याची दक्षता घ्यायची, अन्यथा गाडी बाद करण्यात येईल. नाही तर परत म्हणाल बैलांच्या शेपडीला हात लावू नका, दाबू नका म्हणजे पिळगटायची नाही. आता सगळं तुम्हाला खालीपर्यंत जाऊन सांगावं लागतं. हा पारकर साहेब सांगितलं ना, आम्ही तिघांची नावं सांगितले. साटेलकर,
दोन्ही साटेलकर, भगीरथ साटेलकर, भास्कर साटेलकर, रवी शिरसाट. अन्यथा टायमिंग लावावं लागेल हा. अजून बैलगाडी आपली सज्ज नाही बघा. भागीरथ साटेलकर, भास्कर साटेलकर, अवी शिरसाट, कृष्णा डापळे, आपल्या बैलगाड्या सज्ज ठेवा. माझ्या मते 27च्या 27 बैलगाड्या सज्ज ठेवा आणि त्याच्यानंतर बाकीचे. टायमिंग लावावा लागेल. गाडी जुंपण्यासाठी आम्हाला टायमिंग द्यावा लागेल बहुतेक. या ठिकाणी मालू गारमेंटचे मालक सन्माननीय देसाई साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विनंती करीत महेश आपल्याला कृपाने आपण स्थानापन्न महेशची विश्वकर्मा मित्र मंडळ कणकवलीच्या वतीने आपलं अगदी मनापासून स्वागत. चला साटेलकर बंधू, साटेलकर बंधू चला. तेरसे बांबार्डे, कुडाळ, भास्कर साटेलकर, भागीरथ साटेलकर, चला दोघांपैकी एकाने या पहिल्या. आतापर्यंत विक्रमी म्हणजे 49 बाद करोय ना कुठे. आतापर्यंत विक्रमी लेन 4972 राजीव बागवे कुंडू. आतापर्यंत सुडामार्ग, लांजा, वाटूळ, रत्नागिरी, हातखांबा, वेंगुर्ला, कलोट, राजापूर, शिडवणे, लांजा, वाकेड, वाटूळ अनेक बैलगाड्या या ठिकाणी उपस्थित आहेत. मिठबाव, कोंढिये, राजापूर, कोकिसरे, कुडाळ, पावशी, हळवल, किरवल आणि कणकवली अनेक बैलगाडी या ठिकाणी उपस्थित. तर आपण त्वरा केला, आम्हाला सहकार्य केलात तर आम्ही सूर्य मावळण्याच्या अगोदर काहीतरी करू शकतो. मी जे नाव वाचलंय तरी बैलगाडी सर्व पूर्ण तयार ठेवायच्या. 5 जणांनी बैलगाड्या सज्ज ठेवायच्या. माझा आवाज तुमच्यावर पोहोचतोय. चला झुंपायला घ्या 5 बैलगाड्या आणि साटेलकर बंधू चला चला चला. अक्षय मेत्री कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधा. अक्षय मेत्री या स्पर्धेचा भव्य शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये झाला आणि त्यानंतर मानाची बैलगाडी धावली सातम बंधूंची, जी परमहंस भालचंद्र महाराजांच्या उत्सवाला पालखी मिरवणुकीमध्ये तीच बैलगाडी होती. तीच बैलगाडी या ठिकाणी धावून या स्पर्धेचा शुभारंभ झाला. चला साटेलकर बंधू विचार. अक्षय नाव विचार. भगीरथ का? भगीरथ साटेलकर का? भगीरथ साटेलकर. भगीरथ साटेलकर ना अक्षय? हा ओके. भगीरथ साटेलकर आणि भगीरथ साटेलकर, प्रतीक मेस्त्री. आपण सगळं बाजूला राहायचं. दुसरं माईक घेऊन सांग ना. दुसरं माईक भगीरथ साटेलकर, तेरसे बांबार्डे, निकंठ मेस्त्री, स्पर्धा पंच स्पर्धा निरीक्षक. किती देईल बैलगाडी धावेल. अटी आणि नियम अतिशय महत्वाचे. आपण बाजूला राहा. बैलगाडी येईल पुन्हा धावून. जी 400 मीटरचं अंतर पार करून येईल. आमचे महसूल कर्मचारी राजेश शिरवलकर
यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत. किरवणवरून सुद्धा एक बैलगाडी आली आहे राजे. 400 मीटरचं अंतर पार करून पुन्हा बैलगाडी पार्टी येईल. विक्रम नोंदवला जाईल, पॉइंट नोंदवले जातील, सेकंद नोंदवले जातील. कोकणसात लाईव्हच्या माध्यमातून ऑन कॅमेरा ही स्पर्धा, युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा. आमचे पत्रकार मित्र उतरे, दिगंबर वालडकर, उमेश परब, विराज गोसावी, अनेक पत्रकार मित्र इंदरकर या ठिकाणी उपस्थित. अगदी मनापासून स्वागत. दशरथ देसाई 57.87 5787. चला भास्कर साटेलकर, चला भास्कर साटेलकर, अभिषेक साठ, कृष्णा डापळे, लिंगेश्वर रवळनाथ हरकोळ, संतोष ठाकूर. आपले क्रमांक आपल्याकडे दिलेले आहेत. सन्माननीय योगेश शेरेकर, कृपया आपण व्यासपीठावर यावं. योगेश शेरेकर, आपल्याला विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावर स्थानापन्न होऊया. विश्वकर्मा मित्र मंडळ सुतारवाडीच्या वतीने आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. योगेश शेरेकर, भालचंद्र टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे मालक, सर्व अगदी मनापासून स्वागत. आपण स्थानापन्न होऊया व्यासपीठावर येऊन. व्यासपीठावर सन्मान्य जय सुमाय सुद्धा या ठिकाणी स्थानापन्न आहेत. हर्षद मेस्त्री, आपण माहिती संपर्क साधायचा आहे. हर्षद मेस्त्री, हर्षद मेस्त्री माहिती संपर्क साधा. चला साटेलकर कुडाळ, अभिषेक साठ कुडाळ. खूप मोठी आवड असते बैलगाडीची. आणि पुन्हा एकदा न्यायालयाने परवानगी दिल्यानंतर ही स्पर्धा सुरू झाली. सशर्त अटी आणि नियमाच्या आधारावर ही परमिशन देण्यात आली, परवानगी देण्यात आली. कारण कुठेही मुका प्राण्यांची हेळसांड होता कामा नये, त्यांना दुखापत होता कामा नये. त्याची जबाबदारी खूप महत्वाची आणि म्हणूनच अटी आणि नियम लागू करत बैलगाडीची सशर्त परवानगी या ठिकाणी देण्यात आली. परंतु परिपत्रक एक जारी करण्यात आलं, जे आपल्याकडे आम्ही दिलेलं आहे. चला साटेलकर कुडाळ, अवी शिरसाट, कृष्णा डापळे, कृष्णा डापळे, लिंगेश्वर रवळनाथ. व्यासपीठावर पाणी बॉटल पुरवा मंडळ. पाणी हॉटेल. आमचे आरोग्य अधिकारी आहेत, पोलीस विभाग आहे, महसूल विभाग आहेत, मान्यवर आहेत, आमचे स्वप्नील आहेत. पाणी पुरवा, पाणी. पशु वैद्यकीय विभाग. चला साटेलकर बोलतो. चला बुवा ज्ञानदेव मेस्त्री, भजन सम्राट यांचं सुद्धा विश्वकर्मा मित्र मंडळ सुतारवाडीच्या वतीने अगदी मनापासून स्वागत. चला भास्कर साटेलकर, अभिषेक साठ, चला कृष्णा डापळे, चला लिंगेश्वर राव. कोणी पण या नाही का नाही, या पटपट. आपल्या गाड्या सज्ज ठेवायचे. संतोष ठाकूर हळवल, ऋषिकेश करंबेकर कणकवली, रामचंद्र सुतार शिरवणे. गाड्या सज्ज ठेवा मित्रांनो. करंबेकर बंधू, गाड्या सज्ज ठेवा. येणार जरा प्रतीक्षा करा मित्रांनो. उन्हामध्ये आहात, परंतु बैलगाडी ही आउटडोर स्पर्धा घ्यावी लागते, इनडोर घेऊ शकत नाही. त्यामुळे थोडासा उन्हाचा त्रास सहन करावा लागतोय, परंतु तेवढाच आनंद आपल्याला या स्पर्धेमध्ये मिळतोय. आणि म्हणूनच या विश्वकर्मा मित्र मंडळाची टॅगलाईन आहे, विना फटका दौड स्पर्धा, विना फटका बैलगाडी दौड स्पर्धा. चला साटेलकर हो, साटेलकर चला, शिरसाट करा.
भास्कर साटेलकर कुडा. चला निकन अभि शिरसाट आपली बैलगाडी घेऊन या. अभि शिरसाट चला. अभि शिरसाट कृष्णा डापळे चला. भास्कर साटेलकर यांची ही बैलगाडी. भास्कर साटेलकर यांची ही बैलगाडी किती वेळामध्ये परत येईल? येणारी वेळ ठरवेल. मित्रांनो, नागवे रस्ता खाली करून द्या. एसटी बस सहित चोकअप झालेला आहे. नागवे रस्त्यावर प्रचंड गर्दी आहे ही बैलगाडी स्पर्धा पाहण्यासाठी. आपली वाहनं सुखरूप स्थळी पार्किंग करा. निम्मेवाडी रस्त्याला पार्किंग करा पाहिजे तर. तुफान गर्दी रस्त्याच्या नागवे रोडला जी आहे. अगदी मनापासून स्वागत मित्रांनो. माझा आवाज जर आपल्यापर्यंत पोहोचत असेल, विश्वकर्मा मित्र मंडळ सुतारवाडीच्या वतीने अगदी मनापासून स्वागत. रस्ता खाली करून द्या. एसटी बसेस किंवा अन्य तात्कालीन वाहनं, आपत्कालीन वाहनं त्यातून जात असतात. आपल्याला रस्ता मोकळा ठेवला पाहिजे. अभि शिरसाट कुडाळ चला. अभि शिरसाट कुडाळ आपली गाडी घेऊन या. कृष्णा डापळे कात्रल आपली गाडी घेऊन या. कृष्णा डापळे साईडला राहा, बाजूला राहा. लहान मुलं बाल कंपनी. दशरथ देसाई एक 33-44. चला अभि शिरसाट चला. हा त्यानंतर कृष्णा डापळे, लिंगेश्वर रवळनाथ, संतोष ठाकूर. चला आपल्या बैलगाडी झुंपायला सुरुवात करा. नावं घेतोय बघा. कृष्णा डापळे, लिंगेश्वर रवळनाथ, संतोष ठाकूर, ऋषिकेश करबेकर. सज्ज राहायचं. अभि शिरसाट कुडाळ. अभि शिरसाट कुडाळ यांची बैलगाडा किती सेकंदात पाठी येईल? 400 मीटरचा अंतर. मित्रांनो बाहेर येऊ नका. कदाचित फास्ट धावणारे बैल असतात कधी कधी. तुमची काळजी आम्हाला. अनेक स्पर्धा आहेत कणकोलीमध्ये चालेल. अभि शिरसाट कुडाळ सर या. राठोड साहेब सन्मान्य मेहुल धुमाळे कृपया आपण व्यासपीठावर स्थानापन्न होऊया. 2 दिवस संपूर्ण कनकनगरीवर ज्यांनी छाप टाकली आहे ते मेहुल धुमाळे. एक मोठी छाप टाकली आहे तुझ्यांनी. असे आमचे मेहुल धुमाळे. बहुतेक विक्रम क्रॉस करण्याची शक्यता. अभि शिरसाट कुडाळ बाजूला राहा. बच्चे कंपनी दशरथ देसाई. 50-35 5035 50-35. चला कृष्णा डापळे कुडाळ, संतोष ठाकूर हळवळ, लिंगेश्वर रवळनाथ हरतो. चला पटपट आपण सज्ज राहायचं. मित्रांनो धावपट्टी खाली करून द्या. धावपट्टी खाली करून द्या. अजून लांजा, रत्नागिरी, राजापूर, हातखांबा, कुडाळ अनेक बैलगाड्या या ठिकाणी आहेत. पहिली किती पडली?
बघूया कमी वेळेमध्ये मित्रांनो, म्हणून सांगतो धावपट्टी खाली करून द्या, धावपट्टी खाली करून द्या मित्रांनो. अशासाठी सांगतो ती कुठली फॉर्च्युनर नाही की बघा इनोवा नाही ब्रेक करायला लगेच. हा जरा बाजूला लांब लांब राहा मित्र. आपल्यासारखेच ते परम मित्र आहेत आपले. आणि म्हणूनच आमची टॅग लाईनच आहे, विना फटका बैलगाडा दौड स्पर्धा. कुठल्याही परिस्थितीमध्ये बैलांना दुखापत होता कामा नये, याची जबाबदारी, याची काळजी या ठिकाणी घेतलेली आहे. 3 पथक या ठिकाणी तैनात आहेत. महसूल पथक आहे, पोलीस विभाग पथक आहे, पशुसंवर्धन अधिकारी आहेत, पशुवैद्यकीय अधिकारी या ठिकाणी आहेत. स्वतः देऊ बागवे या स्पर्धेवर लक्ष ठेवून आहेत. किती मिनिटात येईल येणारी वेळ सांगेल, पण आपण खरोखर आनंद लुटताय. अगदी मनापासून धन्यवाद विश्वकर्मा मित्र मंडळ सुतारवाडीच्या वतीने, अगदी मनापासून धन्यवाद. दशरथ देसाई. गेल्या वर्षी गतवर्षी यांचा तृतीय क्रमांक होता. लिंगेश्वर रवाना घरकुल गतवर्षी तृतीय क्रमांकाचा विजेता लिंगेश्वर रवाना घरकुल. या वर्षी सुद्धा विक्रम घडवेल का? या वर्षी सुद्धा द्वितीय किंवा प्रथम क्रमांकापर्यंत पोहोचेल का? येणारी वेळ ठरवेल. कननक्का नगरीमध्ये आला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ही बैलगाडी स्पर्धा पाहिलात नाही तर मग काय पाहिलात. कनक नगरीमध्ये आला तरी सुतारवाडी विश्वकर्माची बैलगाडी राज्यस्तरीय स्पर्धा नाही पाहिली तर मग काय पाहिलं. हा विचार करून देणारा मनामध्ये प्रश्न. ही जोडी या वर्षी तृतीय क्रमांकावरून द्वितीय क्रमांकावर जाईल का? लिंगेश्वर रवाना घरकुल. मित्रांनो काही न राहा, बाजूला राहा, धावपट्टी खाली करून द्या. दशरथ देसाई 57-16 57-16. चला संतोष ठाकूर हळवल. संतोष ठाकूर हळवल. चला संतोष ठाकूर हळवल. संतोष ठाकूर हळवल. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक रोख रुपये 15,000 सन्मान्य सुशांत नाईक यांच्याकडून. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रुपये 10,000 सन्मान्य कन्हैया पारकर यांच्याकडून. आणि अनेक पारितोषिकांची खैरात या त्या मार्गाने या स्पर्धेवरती झालेली आहे. तृतीय पारितोषिक रोख रुपये 5,000 कैलासवासी मारुती सूर्याजी राणे यांच्या स्मरणार्थ. कैलासवासी शांताराम मारुती राणे यांच्या स्मरणार्थ सन्मान्य संतोष राणे यांच्याकडून.
चला माडापुडी येते ना क्या संतोष ठाकूर हळवल चला ऋषिकेश करबेकर, रामचंद्र सुतार, सलीम कासम, कल्लोट राजापूर, आदित्य बंधू वाटोळ, कैलासवासी भिकाजी राघव जाधव, लांझा वाकेल, यश धुळे, तरंदळे, सागर पुजारे, मिडवाव. आपल्या बैलगाडा सज्ज ठेवायचे. व्यासपीठावर उपस्थित मेहुल धुमाळे अगदी मनापासून स्वागत. 2 कोहिनूर हिरे मंचावर आहेत त्यांनी एकाच वेळी 2 कोहिनूर एका मंचावर आहेत. एक कोहिनूर सुपर डिलक्स मालक आणि एक कोहिनूरचे सर्व नक्की आणि मला सुद्धा. संतोष ठाकूर हळवल जे रामजी ठाकूर या नावाने फेमस असे संतोष ठाकूर हळवल. बघूया विक्रम घडवतील का, बघूया या चषकावर नाव कोरण्याचा प्रयत्न करतील का. मित्रांनो हार आणि जीत एकाच मानाच्या 2 बाजू. 99 जणांना थांबावं लागतं तेव्हा 100वा कुठेतरी विजेता होतो. परंतु ही स्पर्धा एक विरंगुळा आहे आणि म्हणूनच आमची टॅग लाईन आहे विना फटका बैलगाडा दौड स्पर्धा 2023 विश्वकर्मा मित्र मंडळ सुतारवाडी कणकवली आयोजित. रामजी ठाकूर आणि शरद ठाकूर काय घडवतील, काय करतील आपण पाहताय. संतोष ठाकूर हळवल रामजी ठाकूर या नावाने फेमस गजबजलेले आणि त्यांचे दुसरे बंधू म्हटल्यानंतर शरद ठाकूर. हे बात आहे म्हणून सांगतो पुढे येऊ नका. चपळी ठेवा. कुठे पण पळायची ताकद पाहिजे आपल्यामध्ये आणि त्यांच्यापेक्षा फास्ट. गाडी परतून परत येईल तत्पूर्वी ऋषिकेश करबेकर कणकवली आपण सज्ज राहायचंय. रामचंद्र सुतार शिरवणे आपण सज्ज राहायचंय. सलीम कासम राजापूर आपण सज्ज राहायचंय. नागवे रोडवरची गर्दी अविश्वसनीय गर्दी. खरोखर सलाम मित्रांनो तुम्हाला विश्वकर्मा मित्र मंडळाच्या वतीने. दशरथ देसाई. दशरथ देसाईंना प्रमुख भूमिका दिलेली आहे. टायमिंग सांगायची. सन्मान्य मेहुल अगदी मनापासून स्वागत. आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. श्री विश्वकर्मा मित्र मंडळ सुतारवाडीच्या वतीने 1:14:50 अगदी मनापासून स्वागत मेहुलजी. हा टायमिंग होता हळवलचा 1:14:50 आणि ही गाडी ऋषिकेश करबेकर कणकवली. पिता पुत्राची जोडी. हे जर रेकॉर्ड मोडलं त्याच्या अगोदर पुन्हा झालं. जर रेकॉर्ड ब्रेक करतो तर जयेश धुमाळे यांच्याकडून 1000 रुपयांचा वैयक्तिक पारितोषिक आहे. ऋषी केश करबेकर पिता पुत्राची जोडी रेकॉर्ड ब्रेक करेल का. आतापर्यंत रेकॉर्ड स्वप्नील 49-72 मगाशी सांगितलं मित्रांनो तुम्हाला. बुद्धीला नव्हतं म्हणून धरले. गर्दी पाठवा.
चला रामचंद्र सुतार शिरवणे चला मित्रांनो तुम्ही तिथली गर्दी कमी करा. रामचंद्र सुतार शिरवणे. मित्रांनो मागे मागे उभे राहा. मागे मागे उभे राहा मित्रांनो. मित्रांनो मार्ग तुमचा लक्ष द्यावा. मार्ग खाली करून द्या. वारंवार तुम्हाला विनंती करतोय. तसंच 1-2-12 1-2-12 तुम्ही फक्त लक्ष द्या. 1-2-12 चला. पुढची गाडी सलीम कासम राजापूर. पेडणेकर नाव विचारते. हॅलो. सर्व नागरिकांना सूचना देण्यात येत आहे, जर आपण दोरीच्या बाहेर नाही गेल्यास स्पर्धा थांबवण्यात येईल. लक्षात घ्या. सर्व
मंडळाचे अध्यक्ष नितीन पांचाया, नीलकंठ मेस्त्री या. हा ते कव्हर करा ना, तो कव्हर करा नाही. मित्रांनो, मी मगाशी सांगितलं तुम्हाला स्पर्धा थांबवण्यात येईल. महसूल विभाग, पोलीस विभाग, आरोग्य पथक, पशुसंवर्धन अधिकारी संपूर्ण लक्ष आहे. मित्रांनो, आपल्याला पाठी राहावं लागेल उभं. नीलकंठ मिस्त्री या स्पर्धा पंच. होय होय, या मंडळाचे कार्यकर्ते जरा या पुढे. राठोड साहेबांनी संपर्क साधा. टायमिंग सांग तसं. हा 1-2-68 1-2-68. कल्पेश मिस्त्री या. मित्रांनो, पुन्हा एकदा विनंती करतोय, हात जोडून विनंती करतोय, स्पर्धा थांबवावी लागेल. सर्व मान्यवर जे आहेत, पोलीस विभागीय अधिकारी, महसूल अधिकारी यांचा निर्णय या ठिकाणी येतोय आमच्याकडे. स्पर्धा कदाचित थांबवावी लागेल. आपण मागे उभे राहा. हात जोडून विनंती आहे, प्लीज विनंती आहे. त्या पूर्णपणे पताकाच्या बाहेर दोरी आहे, त्याच्या बाहेर उभं राहिलं पाहिजे, अन्यथा स्पर्धा थांबवावी लागेल. हा निर्णय मित्रांनो मंडळाचा नाही, हा निर्णय जो आहे मंडळासाठी हा पूर्णपणे शासकीय यंत्रणेकडून आहे. चला पाठी विनंती करतो, एवढी चांगली स्पर्धा थांबवावी लागेल, कारण शासनाचे नियम अटीचं पालनच करावं लागेल. त्यांच्याच अधिपत्याखाली स्पर्धा आहे. विनंती आहे मित्रांनो, चला पाठी. आदित्य वळण वाटू. आपण सज्ज राहायचंय, फक्त सज्ज राहायचं. तिथेच थांबा आदित्य, तिथेच थांबा. सरका पाठी. आणि गाडी तिकडे गेल्यानंतर 400 मीटरच्या डिस्टन्सवर मध्ये येऊ नका. ती परत पाठी येते काय बघायला. मित्रांनो, आपल्यापेक्षा त्या बैलाचा स्पीड जास्त असतो. परत वळून बघायला येऊ नका. ती येणार तुमच्या समोरूनच येणार. कुठे जाणार? वळून बघू नका. ती येते का बघण्याचा प्रयत्न करता आपण, आणि तिथेच गोळ होतो. आणि लांब उभे राहा, कारण ते शेवट प्राणी मात्र असतो. आपला प्राणी मित्र आहे, तो बुजतो. आपण बुजतो संध्याकाळ झाल्यावर. तर त्या प्राण्याचं काय सांगायचं, जवळ गर्दी असल्यावर बुजणारच ना. जरा लांब उभे राहा. आता माझ्यावरून सांगावं लागलंय, पर्याय नाही, कारण त्या मुख्य प्राण्याची दया आम्हाला. जरा लांब उभे राहा, बुजणार नाही तर तो. चला आदित्य वळण या पुढे येऊन थांबा. एंट्री रेटवर आमच्या खुर्च्या पण दुकानात राहिले. अधिकारी वर्ग परत येईल आणि त्यानंतर सुरुवात होईल. तोपर्यंत सिग्नल मिळत नाही अधिकारी वर्गांकडून, तोपर्यंत थांबवण्यात येईल स्पर्धा. अधिकारी सिग्नल देतील. राठोड साहेब आहेत, खंडागले साहेब आहेत, सिग्नल देतील. महसूल अधिकारी आहेत, पशुसंवर्धन अधिकारी आहेत, पशुवैद्यकीय अधिकारी आहेत, त्या ठिकाणी गोसावी साहेब आहेत, सन्माननीय सागरजी खंडागले साहेब आहेत. संपूर्ण शासनाच्या नियमाखाली ही स्पर्धा होईल. नादवड्यात सुद्धा स्पर्धा झाली, तशी ती सुंदर स्पर्धा, खूप गर्दी, खूप मोठं सहकार्य आपल्या मित्रांनो आहे. तशी ती भव्य दिव्य स्पर्धा कनकनगरीमध्ये संपन्न होते. लांब उभे राहा. आता कसे आहेत तशी, आणि अजिबात पुढे येऊ नका. आता सुंदर पुढे वळून बघायला येऊ नका.
सकाळची भरलेली आदित्य वळजू त्यांची बैलगाडी सज्ज आहे. वाटूळ त्याच्यात क्लिअर आहे ना. समीर राणे विचार राठोड साहेबांनी. वाटूची ही गाडी 49-72चा रेकॉर्ड ब्रेक करेल का. सुंदर चप्पल पाहायला मिळते ही बैलगाडी. 400 मीटरचा तेज करेल. पिकअप सुरुवातीलाच घेतलेला आहे. पुन्हा फिरेल. तुमच्या समोरून येईल. बघायला जाऊ नका. येईल तुमच्या समोरून परत. गाडी टर्न होऊन परत येते. 400 मीटरचं अंतर कापून 49-72चा रेकॉर्ड ब्रेक होईल का. पाहावं लागेल. 49-72चा रेकॉर्ड ब्रेक होईल का. विना पटका बैलगाडी दौड स्पर्धा. बघूया ब्रेक झाला का की किती सेकंदामध्ये परत आले. 54-25 54 सेकंद 25 पॉइंट. चला कैलासवासी भिकाजी राघव जाधव लांजा वाकेल. चला भिकाजी राघव जाधव लांजा वाकेल. यश जुळे तरंदळे सागर पुजारे मिलभाव. आपण सज्ज राहायचं. सुंदर मित्रांनो असं आपलं सहकार्य पाहिजे. या सहकार्याला विश्वकर्मा मित्र मंडळ कडून अगदी मानाचा सलाम. मानाचा सलाम मित्रांनो. सुंदर जेवण थांब. खाली बसून घ्या. व्यासपीठाच्या समोर खाली बसून घ्या. तर या राठोड साहेब आपण व्यासपीठावर स्थानापन्न होऊया. यश धुळे आपण सज्ज राहायचा. यश धुळे तरंदळे आपण सज्ज राहायचा. आणि ही बैलगाडी सुरुवातीलाच तिकट घेतलेली बैलगाडी 400 मीटर कव्हर करून परत येईल. कैलासवासी भिकाजी राघव जाधव लांजा वाकेल. वाकेल ही गाडी महेश कनकनगरी मध्ये रेकॉर्ड बनवेल का. चारशे मीटर पार करून गाडी पुन्हा माघारी परतते. तुम्ही ग्राउंड मागून धावू नका. लांब लांब राहा. अन्यथा पुन्हा या ठिकाणी सगळे नियम जे आहेत ते आमचे शासकीय अधिकारी वर्गाकडे आहेत. पुन्हा थांबवावे लागेल स्पर्धा. जरा पाठीपाठी जा. प्रेक्षक वर्ग जरा पाठीपाठी राहा. आमचे रसिकप्रेमी वारंवार विनंती करतोय मागे मागे राहा. 55-28 व्यासपीठाच्या समोर खाली करून द्या. व्यासपीठाच्या समोर सागर जरा मदत करा मला. नुसतं राहू नको. मदत कर त्यांना पाठी घ्यायला. प्रथमेश पेडणेकर थोडं थोडं पाठी घ्या सगळ्यांना. घे पाठी सगळ्यांना. यश जुळे तरंदळे. यश जुळे तरंदळे 400 मीटर क्रॉस करून
त्यानंतर सागर पुजारे मिडबाव आपण एंट्री पाशी यायचं. सागर पुजारे मिडबाव. श्रीपती कृष्णाबाई कोंडिये राजापूर, महादेव रामचंद्र देऊलकर, सुरेश राणे कणकवली, श्लोक संजय साटम कणकवली. अत्यंत चांगली स्पर्धा नेटनेटचं आयोजन या ठिकाणी पाहायला मिळतं. चांगली स्पर्धा मित्रांनो. बैल सुद्धा आपला परम मित्र आहे, शेतकऱ्याचा मित्र आहे. स्पर्धा हा एक विरंगुळा आहे. ए भाऊ, ओ भाऊ, इकडची काढा गाडी. किती दशरथ गाड्या पुढे घ्या. त्या दोन्ही पण गाड्या. दशरथ किती? 1:25 28. सागर पुजारे मिडबाव. चला सागर पुजारे मिडबाव. जाधव साहेब आपली जरा गाडी पुढे पुढे चौकाल बैल उजळतील की नाही. चौकाल मंडळ अधिकारी विश्वकर्मा मित्र मंडळ. पाण्याची व्यवस्था करा. अक्षय मिस्त्री, कल्पेश, नीलकंठ मिस्त्री बंधू. हा इकडे अधिकारी वर्गाला पाणी पाहिजे. पाणी पुरवा. चला सागर पुजारे मिडबाव. कणकवलीच्या वतीने अगदी मनापासून स्वागत. अगदी मनापासून धन्यवाद. खूप छान. फक्त वळून बघू नका. परत व्यासपीठाच्या समोरचे आमचे रसिकप्रेमी मार्ग खाली करून द्या. तो ही बैल जोडी सागर पुजारे मिडबाव. 50 होती. 54 ना. राजा आणि सोड्याची ही खिल्लारी जोडी सागर पुजारे मिडबाव. राजा आणि
आणि सोन्याची खिल्लारी जोडी. सुंदर राजा आणि सोन्या रेकॉर्ड ब्रेक करतील का? 49 वाजताचं पाहावं लागेल. टाइमर दशरथ देसाई उत्कृष्ट चालक 1:15:09 1:15:09. चला पुढील जोडी श्रीपती कृष्णाबाई या महादेव रामचंद्र देवळकर सज्जरा सुरेश राणे कणकवली श्लोक साटम कणकवली सुरेश राणे शिरवळ सज्जरा. कोकण सातदाई टच करा आणि पहा धमाका बैलगाडी स्पर्धेचा. विश्वकर्मा मित्र मंडळ कणकवली आयोजित भव्य बैलगाडा राज्यस्तरीय स्पर्धा 2023. आणि आमच्याकडे सुद्धा एक जोडी आहे समीर आणि राजेश आणि समीर खिल्लारी जोडी. महसूल विभाग कणकवली कधी जा कुठलंही काम असू दे नक्कीच मदत करतात प्रत्येक कामामध्ये. श्रीपती कृष्णाबाई कोंडिये राजापूर आपल्या समोर. रवानगी का चालते आमच्याकडे. श्रीपती कृष्णा नाईक कोंडिये राजापूर. कोंडिये राजापूरची ही खिल्लारी जोडी 400 मीटरचं अंतर पार करून पुन्हा परत येईल. निकंठ मैत्री स्टॉप करतील. दशरथ देसाई टायमिंग सांगतील 49:72 पर्यंत रेकॉर्ड क्रॉस होईल का? क्रीडा रसिकांच्या मनामध्ये प्रश्न असेल. 49.72 ची ही ट्रॅक क्रॉस करेल का? 400 मीटरचं अंतर पार करून जोडी पुन्हा कोंडिये राजापूर श्रीपती कृष्णाबाईची किल्लारी जोडी सुंदररित्या माघारी परतते. कुठलाही धोका नाही. सुंदर माघारी परतते आणि स्टॉप होईल. टायमर लेन दशरथ देसाई त्याच्या हातामध्ये बेस घड्याळ ते दशरथ देसाई. किती? 5609 5609. चला देऊळकर महादेव रामचंद्र देऊळकर. चला सुरेश राणे कणकवली श्लोक संजय साटम कणकवली सज्जरा श्लोक साटम सज्जरा सुरेश राणे सज्जरा सुरेश राणे शिरवळ सज्जरा सुरेश राणे कणकवली सज्जरा.
रामचंद्र देऊळकर. कुडाळ महादेव रामचंद्र देऊळकर कुडाळ. स्टार्टचा सिग्नल सुरुवातीपासून पिकअप घेतलेला आहे म्हटल्यानंतर रसिकांच्या मनामध्ये उत्कंठ लागलेली असेल. 49-72 रेकॉर्ड ब्रेक होईल का याकडेच लक्ष सर्वांचं राहील. अनेक पारितोषिकांची खैरात असणारी स्पर्धा विश्वकर्मा मित्रमंडळ सुतारवाडी कणकवली आयोजित महादेव रामचंद्र देऊळकर कुडा. टायमिंग दशरथ देसाई. एक 68 1 68. चला पुन्हा एकदा धावपट्टी खाली करू जरा नाही डीजे श्रवण डीजे क्या बाबा. सुरेश राणे कणकवली. सुरेश राणे कणकवली. सुरेश राणे कणकवली. श्लोक साटम कणकवली आणि सुरेश राणे गिरवल सज्जरा. श्लोक साटम कणकवली सज्ज राहायचं आहे. सुरेश राणे शिरवल सज्ज राहायचं आहे. 1168. कणकवली रेकॉर्डचा ब्रेक केला होता. महेश राणे रवानाथ मित्र मंडळाचे सर्वे सर्वा यांच्याकडून 1000 रुपयांचं वैयक्तिक पारितोषिक. 49-72 रेकॉर्ड ब्रेक करते तर चालक जो आहे सुरेश राणे यांच्या गाडीचा अर्थातच प्रशांत राणे उत्कृष्ट जाती म्हटलं जातं त्याला प्रशांत. धावपट्टी खाली करा. धावपट्टी खाली करा. परत उजव्या बाजूने पुढे येऊ नका. उजव्या बाजूने पुढे येऊ नका मित्रांनो. मित्रांनो पाठी राहा. मित्रांनो मुका प्राणी आहे बुजणार तो. पाठी राहणार. पाठी राहा. तर रेकॉर्ड ब्रेक करते तर महेश राणे यांच्याकडे 1000 रुपयांचं वैयक्तिक पारितोषिक आहे. सुरेश राणे कणकवलीची बैलजोडी बैलगाडा शर्यतीमध्ये रेकॉर्ड ब्रेक करेल का मित्रांनो. मागे मागे थांबा. उत्कृष्ट जॅकी म्हटलं जातं. चालक म्हटलं जातं. तोच प्रशांत आपली करामत करेल का. दशरथ देसाई. 59-35 महेश राणे यांचे किती पैसे बक्षीस त्यांच्यात तिथे. 59-35
5935 5935. चला श्लोक साटम कणकवली. आताची बैलगाडी आपल्या समोर येईल. श्लोक साटम कणकवली. समीर सुरेश राणे शिरवल आपण सज्ज राहायचंय. विलास पांचा कोकिसरे, प्रथमेश होडवडेकर वेंगुर्ले आणि चंद्रकांत सावंत कणकवली आपण सज्ज राहायचंय. बैलगाडी आपली सज्ज ठेवायची आहे. सुरेश राणे शिरवल, विलास पांचा कोकिसरे, प्रथमेश होडावडेकर वेंगुर्ला, चंद्रकांत सावंत कणकवली आपण आपल्या बैलगाड्या सज्ज ठेवायचंय. भव्य राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धा आपल्या समोर बैलगाडी येईल. श्लोक साटम कणकवली. लोक साटम कणकवली. कोकण साहेब लाईव्ह जवळपास आपला युजरचा टप्पा पूर्ण करतोय. दुसरे खूप मोठे रसिकप्रेमी संपूर्ण राज्यामध्ये ही स्पर्धा पाहत आहेत. डोंबिवली मरो पाईपलाईनचे आमचे मित्र अगदी मनापासून स्वागत मित्रांनो. युजरची संख्या वाढती. कोकण साहेब लाईव्हच्या माध्यमातून संपूर्ण राज्यात ही स्पर्धा बघितली जाते. लोक साटम कणकवली. जरा पाठीपाठी उभे राहा. पाठीपाठी उभे राहा. मार्ग खाली करून द्या. मार्ग खाली करून द्या. पाठीमागे थांबा. मंडळाचे कार्यकर्ते काय करतात पाठीपाठी घ्या. श्लोक साटम कणकवली. बघता बघता अंतर कापेल का पाहावं लागेल. श्लोक साटम कणकवली. नक्कीच आपल्या होम मैदानावर होम ग्राउंडवर श्लोक साटम. तर रेकॉर्ड ब्रेक केलं महेश राणे यांच्याकडून 1000 रुपयांचं वैयक्तिक पारितोषिक. रेकॉर्ड ब्रेक केला तर 49-72. आपल्या होम ग्राउंडवर मित्रांनो मागे मागे राहा. वळून बघू नका. 49-72 रेकॉर्ड पूर्ण होण्याच्या मार्गावर मागे राहा. आपल्या होम ग्राउंड वरती महेश राणे यांच्या पारितोषिक. बघूया काय होतंय. महेश राणेंचे पारितोषिक परत खिशामध्ये राहतं का. 55-50 5550 आपल्या होम ग्राउंड वर श्लोक साटम. मालक चिकणे गाडी चिकणी. सुरेश राणे शिरवल. सुरेश राणे शिरवल. चला विलास पांचाळ कोकिसरे सज्जरा. आपल्या होम ग्राउंड वर 55.50 श्लोक साटम. आता मात्र सुरेश राणे शिरवल राजेश शिरवलकर यांच्या संपूर्ण मार्गदर्शनाच्या खाली. राठोड साहेबांना मी सांगू इच्छिते राजेश शिरवलकर यांची ही मार्गदर्शनाखाली ही बैलगाडी आहे. सुरेश राणे शिरवल. बघूया सुरेश राणे शिरवल.
सुरेश राणे शिरवल, बघूया किती सेकंदामध्ये पाठी येईल. त्यानंतर विलास पालच्या कोकिसरे, आपण सज्ज राहायचंय. प्रथमेश होडावळेकर वेंगुर्ला, आपण सज्ज राहायचंय. चंद्रकांत सावंत कणकवली, आपण सज्ज राहायचंय. चंद्रकांत वाटेवे कुडाळ पावशी, आपण सज्ज राहायचंय. अमोल ठाकूर वन हळवल, आपण सज्ज राहायचंय. अमोल ठाकूर हळवल, आपण सज्ज राहायचंय. सुरेश राणे शिरवल यांची बैलगाडी वळून माघारी येते. आपण आतमध्ये राहा. तुफान गर्दी, या गर्दीला खरोखरच विश्वकर्मा मित्र मंडळाच्या वतीने सलाम, आपले मनापासून आभार आणि धन्यवाद. खूप मोठी स्पर्धा यशस्वी करण्यामागे आपला खराच खूप मोठा मोलाचा वाटा मित्रांनो. आपल्यामुळेच आम्हाला एक प्रेरणा मिळते, चेतना मिळते आणि त्यातूनच आम्ही अनेक स्पर्धा या ठिकाणी घेऊ शकतो. सुरेश राणे कणकवली, सुरेश राणे हळवल. आम्ही खाना जेवण पण जानो जानो असं जानो जानो असं मिस्त्री माझी नको जरा तार येत नाही काय आतल्या टाळा विलास पंचा सोफिसरे खाली बसा व्यासपीठाच्या समोर. चला बाकीचे घ्या, बाकीच्या साईडला राहा. प्रथमेश वडावडेकर वेंगुर्ला,
प्रथमेश होडावडेकर वेंगुर्ला. त्याने पुन्हा एकदा ट्रॅक खाली करून द्या. पूर्ण मंडळाचे कार्यकर्ते चला तिकडे, पूर्ण ट्रॅक खाली करून द्या. सामना जे आहे स्पर्धा थांबवावी लागते परत एकदा, कारण ही स्पर्धा या ठिकाणी अधिकारी वर्ग बसलेला आहे. त्यांनी थांब म्हटलं की थांबवावी लागणार. जरा पुन्हा एकदा ट्रॅक खाली चला मंडळाचे कार्यकर्ते, चला जरा पटपट. अजूनही भरपूर बैलगाड्या शिल्लक आहेत. आपले पोलीस मित्र त्या ठिकाणी आहेत, ते सांगतात ते ऐका, कारण जो निर्णय आहे तो आमचे जे खंडकले साहेब आहेत, गोसावी साहेब आणि या ठिकाणी राठोड साहेब आहेत, त्यांच्या अधिपत्याखाली हे निर्णय आहेत. जरा पाठी राहा. त्यांनी थांबा म्हटलं की आम्हाला इथून थांबवावी लागते स्पर्धा.
आपल्यासाठी सन्मान्य कणकवली उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शहर प्रमुख सन्मान्य प्रमोद मसूरकर यांच्याकडून 500 रुपयांचा पारितोषिक आलेले ओढावडेकर. नंतर येऊन घेऊन जायचं किंवा आता येऊन घेऊन जावा ओढावडेकर. ट्रॅक खाली करा. राठोड साहेबांनी काय सांगितलं लक्षात आलं ना मित्रांनो? वारंवार थांबवावी लागते स्पर्धा. चंद्रकांत सावंत कणकवली. चंद्रकांत सावंत कणकवली. ओढावडेकर बंधू आपलं पारितोषिक घेऊन जा. ओढावडेकर प्रथमेश ओढावडेकर झालं असेल तर येऊन कोणी प्रतिनिधी पाठवा. पारितोषिक घेऊन जा. प्रमोदजी मस्तुरकर कणकवली उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना कणकवली शहर प्रमुख यांच्याकडून 500 रुपयांचा पारितोषिक आहे. आणि आता जी येणारी बैलगाडी समोर आहे ती सुद्धा चंद्रकांत सावंत कणकवली. मित्रांनो पाठी पाठी उभे राहा. परत एकदा विनंती आपल्याला. रेकॉर्ड ब्रेक झाले 49-72. तर सन्माननीय जयेश धुमाळे यांच्याकडून 2,000 रुपयांचं पारितोषिक आणि सन्मान्य महेश राणे रवानाथ मित्र मंडळाचे सर्वेसर्वा यांच्याकडून 1,000 रुपये या गाडीसाठी. प्रथमेश ओढावडेकर या ठिकाणी पारितोषिक स्वीकारतोय. सुंदर मित्रा 51 पॉइंट 42 51.47. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत प्रथमेशसाठी. प्रथमेश ओढावडे 500 रुपयांचं पारितोषिक. प्रमोद शेख मसूरकर. चंद्रकांत सावंत कणकवली. त्यानंतर चंद्रकांत वाटवे कुडाळ पावशी. रेकॉर्ड ब्रेक झालं तर या गाडीने चंद्रकांत सावंत यांच्या गाडीने जर रेकॉर्ड ब्रेक केलं तर सुभाष पाटकर यांच्याकडून रोख रुपये 2,000. जयेश धुमाळे यांच्याकडून रोख रुपये 2,000. महेश राणे यांच्याकडून रोख रुपये 1,000. पारितोषिक मंडळाकडे जमा करा. आहे का सुरू होत नाही लक्षात आलं ना? ट्रॅक खाली करून द्या. चंद्रकांत सावंत कणकवली जवळपास वैयक्तिक 5,000 रुपयांचा पारितोषिक आहे. 2 आणि 1. महेश राणे 1,000. 2,000 पाटकर. सन्माननीय जयेश धुमाळे 2,000. टोटल 5,000 रुपयांचं वैयक्तिक पारितोषिक. सन्माननीय आमचे पोलीस मित्र भाईस साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अगदी मनापासून स्वागत भाईस साहेब. ट्रॅक खाली करून द्या. ट्रॅक अतिशय महत्वाचा मित्रांनो. मागे उभे राहा. मंडळाचे कार्यकर्ते आपण लक्ष द्यावा. तो मधला पट्टा आहे. ट्रॅक खाली करा पूर्णपणे. मंडळाचे कार्यकर्ते आपण लक्ष द्यावा. तो मधला पट्टा आहे. ट्रॅक खाली करा पूर्णपणे.
राकेश बाबू कसालकर यांच्याकडून सुद्धा 71 रुपये, टोटल 6000 रुपये. गाडी निघते रेकॉर्ड ब्रेकच्या दिशेने. बॅक खाली करून द्या. चंद्रकांत सावंत फाटून धावू नका. ट्रॅक खाली करून द्या. संतोष राणे, राकेश पिळणकर लक्ष घाला त्या ठिकाणी. ट्रॅक खाली करून द्या. संतोष राणे मंडळाचे कार्यकर्ते. अरे मित्रांनो ट्रॅक खाली करा ना. ट्रॅक खाली पूर्ण बघा येणार ते आपोआप पाठीवट. 6000चे मानकरी ठरतात का पावन लागेल. ट्रॅक खाली करून द्या. 6000 रुपयाचे मानकरी ठरतात का पावन लागेल. आणि जवळपास दोन एक टोटल 6000 रुपयाचा मानकरी ठरतो का दशरथ देसाई. दशरथ देसाई एकूण 50 मास्टरच्या आहे 48 विशाल कसाल करते जाओ. 535 बत्तिया जवळपास 6000 रुपयांचा पारितोषिक. पाटकर साहेब तेजस राणे यांच्याकडून 500 रुपयांचं पारितोषिक. पाटकर साहेब विशाल कसालकर लवकर या. विशाल कसालकर लवकर या. कसालकर पप्पू डोळे यांच्याकडून 500 रुपयांचा पारितोषिक. बालू गार्मेंटचे मालक महेश देसाई यांच्याकडून 1000 रुपयांचा पारितोषिक. बाबू कसालकरचं पारितोषिक धरून जवळपास 8000 रुपयाचा वैयक्तिक बक्षिसांचा मानकरी धरतो. या चंद्रकांत सावंत कणकवली या. चंद्रकांत सावंत मंडळी बाळा सावंत कोटा सावंत या जरा. चंद्रकांत वाटवे आपण सज्ज राहायचं. चंद्रकांत वाटवे आपण सज्ज राहायचं. बाबू कसालकर ओके ओके लवकर. बाबू कसालकर मी विनंती करेन सन्मान्य राठोड साहेब या पुढे या. वसंतदादा हातकर जॅकी व्यासपीठावर या. वसंतदादा हातकर जॅके जरा लवकर या. वाजपेयी सज्जरा चंद्रकांत वाटवे वसंतदादा जरा या ना. वसंतदादा वसंतदादा जॅकी वसंतदादा लवकर या. जॅकी
भास्कर साहेब यांच्याकडून 2000 रुपये, महेश देसाई 1000 रुपये, विजय थांब महेश राणे 1000 रुपये, जयेश धुमाळे 2000 रुपये. मी विनंती करेन राठोड साहेब आपले शुभ असते थांबवते ना, ट्रॅक खाली करून द्या, ट्रॅक खाली करून द्या पूर्णपणे. वाजपेयीची बैलगाडी निघते, रेकॉर्ड ब्रेक हे सुद्धा करू शकतात, सांगू शकत नाही. तब्बल 8000. बाबू कसालकर यांच्याकडे सुद्धा 1000 रुपये जीपे करण्यात आलेले आहेत. फक्त 9309 13 वरती करू नको, गेले बाहेर नाही परत ट्रॅक खाली करा, रेकॉर्ड ब्रेक होऊ शकतं पुन्हा एकदा. अंबाजी राणे यांच्याकडून 500 रुपये, रेकॉर्ड ब्रेक होऊ शकते. 49-72 रेकॉर्ड ब्रेक होईल. दशरथ देसाई तब्बल 9500 रुपयांचा मानकरी करतोय. चंद्रकांत सावंत यांची ही बैलगाडी तब्बल 9500 रुपये. अंबाजी राणे यांच्याकडून सुद्धा 500 रुपये आलेले आहेत. दशरथ देसाई 50-91 5091 50-91. आणि यापुढे अमोल ठाकूर हळवल. चला 50 झाले 2 ना पॉइंट वर येते 50 वाले 2 आहेत, 50 झाले 2 होते पॉइंट वर येते. 51 आहे ना, 50-51. ट्रॅक खाली करून द्या. अमोल ठाकूर हळवल. चला बाबू कसलकर यांच्याकडून 1000 रुपये जीपेच्या स्वरूपामध्ये. अरे बाबू चंद्रकांत सावंत किती पैसे सगळे 9 जाऊ दे आणि आता ते 9-10 जाऊ दे. बक्षीस असतं हे बाहेरचे लोकांनी 1500 2000 10,000 गेले झालं तसे बक्षीस. नंबर किती पहिलं दुसरं तिसरं नाही. आता कळत अजून ठरतं, अजून धावायचे गाडी. किती गाडी आहे अजून धावायचं बाबू कसलकर यांच्याकडून पारितोषिक मिळालेला आहे. रोख रुपये 1000. चंद्रकांत सावंत, प्रकाश सावंत, बाळा सावंत, चंद्रकांत सावंत या. बाबू कसलकर यांच्याकडून 1000 रुपये. सुपूर्त करते स्वतः बाबू कसलकर. 1000 रुपयांचे पुन्हा एकदा मानकरी चंद्रकांत सावंत यांच्यात. जवळपास 3.5 काय वायरिंग करत तिकडे गेलो काय माहिती सुट्टी असते. गेली गाडी काय गेली माणसा बघ किती ती बघ कपडे हल्ली
त्या ठिकाणी पोचली त्या ठिकाणी ही स्पर्धा पाहिली गेली आणि म्हणून कोकण साथ लाईव्हचे अगदी मनापासून धन्यवाद. खास करून आमचे लाडके परममित्र आणि त्याचे सहकारी भुसरे आणि त्यांचा सहकारी अगदी मनापासून धन्यवाद देईल. सावंत थांबा, सावंत थांबा, आधी नाही, थांब थांब थांबव. चालू होणार आहे का? ट्रॅक ऑन करून द्या. ट्रॅक पूर्णपणे रिकामी करा. पाठीमागे वळून बघा रसिक प्रेमी. या बैलगाडी शर्यतीचे जे पंच म्हणून काम पाहिलेले होते ते आपल्यासोबत पंच मेस्त्री येथे सहभागी झालेलं आहेत आपल्यासोबत. काय नेमकी परिस्थिती होती? पंच म्हणून आपलं काम पाहिलेलं आहे. आता पंच म्हणून आम्ही बरेच वेळा काम पाहतो सिंधुदुर्गात, पण बऱ्याच ठिकाणी प्रत्येक गाडीवाल्याचा नंबर येईल असं काही नसतं. पण आज जी गाडी पळाली चंद्रकांत सावंत यांची, ती उत्कृष्टरित्या त्यांची प्रॅक्टिस किंवा बैलांना देखभाल किंवा प्रॅक्टिस त्यांची खाणं पिणं हे सगळं व्यवस्थित होतं. त्याच्यामुळे जो काय स्टॅमिना होता ते त्यांचा तंतोतंत पुरतो. प्रत्येकाने बैलगाडी चालक किंवा मालक याने त्याचं परीक्षण करून आपली बैलजोडी व्यवस्थित तयार करावी पाहिजे. आणि जर बैलांचं आरोग्य चांगलं असेल तरच बैल व्यवस्थित पळू शकतात. टायमिंग या मैदानात बसला म्हणून पुढे बसेल असं काही नाही, असं मी पंच म्हणून सांगू इच्छितो सगळ्या बैलगाडीला. खूप चांगलं आयोजन केलं हो. त्याबद्दल काय सांगू? विश्वकर्मा मित्र मंडळाचा मी पण एक सदस्य आहे. हे बरीच वर्ष आम्ही त्याच्या आधी शर्यती घेतलेल्या आणि ही आता बंदी उठल्याच्या नंतर सिंधुदुर्गातली किंवा कणकवली तालुक्यातली पहिली शर्यत आहे. तर आम्ही स्वतः आधी नियोजन तंतोतंत नियम पाळून सगळे स्पर्धा पूर्ण केलेली आहे. त्याच्यात आज चंद्रकांत सावंत यांची गाडी नंबरामध्ये बसलेली आहे, त्यामुळे त्यांचं अभिनंदन. आणि प्रत्येक बैलगाडी चालक किंवा मालक यांनी सगळ्या नियमांचं पालन करून मंडळाला सहकार्य करायला पाहिजे. जसं आमच्या मंडळाला सहकार्य केलं तुम्ही तसं विश्वकर्मा मित्र मंडळ कणकवली तरडे यांना, तसं ह्याच्या पुढेही ज्या शर्यती असतील त्यांना पण तुम्ही व्यवस्थित सहकार्य करा. आणि आमचं हे मंडळ आहे ते कायम आता शर्यत भरवतच असतं. नियोजन आम्ही तंतोतंत करतो. आम्ही कोणाला पाठीशी घालत नाही. आमचा मित्र असून देत किंवा शेजारी असून देत किंवा गावातले असून देत, नियम म्हणजे नियम. सरकारने किंवा कोर्टाने, माननीय कोर्टाने जे नियम घालून दिलेले आहेत त्याचं तंतोतंत आम्ही आधी स्वतः पालन करतो. मी जरी पंच असलो तरी कोणालाही पाठी घालत नाही त्याच्यातनं, अशी मी माझी भूमिका मांडतो कायम. आणि सिंधुदुर्गात जेवढ्या शर्यती होतात तिथे पंच म्हणून आमच्या नावाची शिफारस केली जाते. निश्चितच तुम्ही पंच म्हणून चांगलं काम इथे पार पाडलेलं आहे. मंडळाचे बहुसंख्य सदस्य आहेत, मंडळाचे अध्यक्ष देखील आपल्या सोबत आहेत. खूप चांगल्या प्रकारे हे नियोजन होतं आणि या मंडळाच्या अध्यक्षांनी देखील खूप चांगलं नियोजन केलं. खूप चांगल्या प्रकारे नियोजन. सावंत यांची गाडी ही नंबरात बसली असं पंच म्हणतात, काय सांगताय? काय म्हणतं? खूप चांगल्या प्रकारे नियोजन होतं. सावंत यांची गाडी नंबरात आलेली आहे असं समजतंय. कशा पद्धतीचं वातावरण होतं? वातावरण म्हणजे आता त्यांचं विश्वकर्मा मित्रमंडळ आयोजित बैलगाडी दौड स्पर्धा होती. आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी उत्कृष्टपणे त्यांचं काम केलेलं आहे. लाईनीवरचं राहण्याचं किंवा नियोजन ते काय आहे ते आम्ही योग्य केलेलंच आहे. तुम्ही पाहिलंच आहे, आता यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही ते पाहिलंच आहे. आणि आता आजच्या स्पर्धेचे मानकरी चंद्रकांत सावंत आणि दुसऱ्या नंबर कोण तरी द्वितीय क्रमांकावर आहेत जो द्वितीय नंबर आहे. पण या ओव्हरऑल स्पर्धेसाठी जे प्रेक्षक उपस्थित होते सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्याबद्दल काय सांगा? प्रेक्षक वर्ग म्हणजे आज बहुसंख्येने प्रेक्षक वर्ग आज उपस्थित होतात या कार्यक्रमाला. त्यांचा आम्ही या मंडळातर्फे मनापासून आभार मानतो. त्यांनी आम्हाला दरवर्षी असाच या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे त्यांनी या मंडळाच्या. आणि दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न करू. ह्या कार्यक्रमाला आम्हाला शेतकऱ्यांनी, बैलगाडी चालक मालकांनी पण आम्हाला सहकार्य तितकंच करायचं आहे. आणि कलेक्टर म्हणजे जे काही पोलीस प्रशासन आहे किंवा कलेक्टर हे महसूल आरोग्य आहे किंवा आरोग्य विभाग आहे त्यांनी पण आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य करून
किंवा पोलीस आले, जिल्हाधिकारी आहेत, आपले पोलीस प्रशासन आहे, त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करून हे शर्यत आम्हाला दरवर्षीपणे यशस्वीपणे पार करून द्यायचे आहे. हो, आमदार वैभव नाईक आणि सुशांत नाईक किंवा आपले संदेश पारकर, आदी सतीश सावंत आणि कन्हैया पारकर हे स्वतः उपस्थित राहून हे कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची त्यांनी शोभा वाढवलेली आहे. तर त्या दरवर्षी त्यांनी आम्हाला दरवर्षी पण आम्हाला त्यांनी असं सहकार्य करून हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार करून द्यायचा आहे. त्यांनी पण आम्हाला निश्चितच हे होते मंडळाचे अध्यक्ष यांनी सांगितलेलं आहे की हा कार्यक्रम आपण दरवर्षी भरवू, आपण सगळ्यांनी आपल्याला सहकार्य करायचं आहे. आणि ही जी बैलगाडी स्पर्धा जी सुरू झाली आणि त्या बैलगाडीमध्ये जी प्रथम बैलगाडी जी आलेली आहे ती आहे सावंत यांची. आपण पाहतो की जी दृश्य ही सावंत यांची जी बैलगाडी इथे त्यांनी आणलेली आहे आणि ती आता या नंबरामध्ये आलेली असं पंचांनी सांगितलेलं आहे. 48.19 या सेकंदामध्ये ती बैलगाडी धावलेली आहे. त्यांचे जे बैल आहेत ते आपल्यासोबत आपण पाहतो आहोत की आणि आता देखील एक ह्या ग्राउंडमधून एक ते धावणार आहेत. नुसते एक लोकांना फक्त समजावी ही गाडी बैलगाडी आहे आणि एक म्हणजे म्हणून लोकांना समजावं. या बैलगाडी चालवणारे जे जॅकी आहेत वसंत हातकर त्यांचे आपण चर्चा करू. वसंत हातकर यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. ही असल्यामुळे मी सोडली नाही, थेट झाली त्यावेळी सोडली. चालवताना लय भारी वाटलं मला. प्रेक्षक वर्ग हजारो संख्येने उपस्थित तरी देखील आपण खूप चांगल्या प्रकारे मी कायमच पट्ट्यावर घरी जाईल, जे जोडी हातात धरेल ती चांगल्या पद्धतीने सांगतो. सावंत यांची बैलगाडी होती. सावंत आपल्या सोबत आहेत. काय सांगू इच्छिता ही जी बैलगाडी आहे जी 1 नंबरला जी बैलगाडी आलेली आहे काय सांगताय? बैलगाडी 1 नंबर बैलगाडी जी 1 नंबरला आलेली आहे ती आम्ही व आमच्या या जमलेल्या सगळ्या जनतेच्या समूहाने त्यांच्या आपल्या सोबत आहेत. काय सांगू इच्छिता ही जी बैलगाडी आहे जी 1 नंबरला जी बैलगाडी आलेली आहे काय सांगताय? बैलगाडी 1 बैलगाडी जी 1 नंबरला आलेली आहे ती आम्ही व आमच्या या जमलेल्या सगळ्या जनतेच्या समूहाने त्यांच्या पारितोषिक वितरण समारंभाला या ठिकाणी सुरुवात होते.
जरा साईडला काका व्यासपीठाच्या समोरची गर्दी झाली चंद्रकांत वाटवे आपल्या गाडी सोबत या. चंद्रकांत वाटवे आपल्या गाडी समवेत या. आपण चंद्रकांत वाटवे गाडी सोडला हो हो गाडी सोडलात का गाडी सोडून द्या ना जरा जरा पुढे राहा जरा पुढे राहा उत्कृष्ट बदल शांतता करा लाईन सगळ्या बॅटरीवर चालू आहे जरा शांतता राहा उत्कृष्ट बैलगाडी मी विनंती करेन उत्कृष्ट बैलगाडी अरे पुढे सगळे पुढे येतात जरा बाजू राहा ना जरा नंतर या ना परत थोडं आम्ही बाजू विश्वकर्मा मित्र मंडळ कणकवली यांच्याकडून आणि मी विनंती करेन सन्मान्य राठोड साहेब आपल्याला नायक तहसीलदार कणकवली आणि हे पारितोषिक जाते उत्कृष्ट बैलगाडी प्रथमेश होडावडेकर वेंगुर्ला प्रथमेश होडावडे
विश्वकर्मा मित्र मंडळ कणकवली यांच्याकडून आणि मी विनंती करेन सन्मान्य राठोड साहेब आपल्याला नायक तहसीलदार कणकवली आणि हे पारितोषिक जाते उत्कृष्ट बैलजोडी प्रथमेश होडावडेकर वेंगुर्ला. प्रथमेश होडावडे आणि हे पारितोषिक मी देण्याची विनंती करतो. दशरथ देसाई आपण व्यासपीठावर दशरथ देसाई संतोष राणे आणि दशरथ देसाई दोघांचे शुभस्ते आम्ही पारितोषिक आपण प्रदान करूया. तृतीय क्रमांक देसाई व्यासपीठावर तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला. दशरथ देसाई आपण व्यासपीठावर दशरथ देसाई संतोष राणे आणि दशरथ देसाई दोघांचे शुभस्ते आम्ही पारितोषिक आपण प्रदान करूया. तृतीय क्रमांक दशरथ देसाई व्यासपीठावर तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला. द्वितीय क्रमांकाचा पारितोषिक होतो रोख रुपये 10,000 आणि चषक होता युवा सेना समन्वय कणकवली तालुका तेजस राणे यांच्याकडे आणि द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला 49.72. पारितोषिक होतो रोख रुपये 10,000 आणि चषक होता युवा सेना समन्वय कणकवली तालुका तेजस राणे यांच्याकडे आणि द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला 49.72. कार्यकर्ते ज्येष्ठ नागरिक यांना विनंती आपण मंचावर यावं. सुतारवाडी ज्येष्ठ कार्यकर्ते नावागत बसायला लागला सर्वांनी. ज्येष्ठ कार्यकर्ते सुतारवाडी विश्वकर्मा मित्र मंडळ 49.72. द्वितीय पारितोषिक होतं रोख रुपये 10,000. सन्माननीय नगरसेवक कणकवली नगर पंचायत कणकवली माजी उपनगराध्यक्ष सन्माननीय कन्हैया पारकर यांच्याकडे पारितोषिक होतं आणि चषक होतं युवा सेना समन्वय कणकवली तालुका तेजस राणे यांच्याकडे आणि हे पारितोषिक जाते कुंदे पावशी कुंदे राजू बागवे यांच्यासाठी 49. आनंद जावर थांबा हो जा आनंद जा रे अरे जा ना वर इतकं काय करते त्या बैलगाडी बरोबर आधी आणि प्रथम क्रमांकाचा पारितोषिक रोख रुपये 15. युवा सेना समन्वय कणकवली तालुका तेजस राणे यांच्याकडे आणि हे पारितोषिक जात आहे हे पारितोषिक जाते तब्बल 48.19 सेकंद 19 पॉइंट मध्ये ज्यांनी बाजी मारली कणकवलीची जबाबदारी आता तुमच्यावर वाढली पुन्हा एकदा. कारण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा रक्ष या बैलगाडीवर या बैलगाडीवर राहील आणि राज्यामध्ये ही प्रथम क्रमांकाला कशी येईल याचा प्रयत्न मित्रांनो आपल्याला करावा लागेल आणि म्हणून प्रथम क्रमांक
पारदर्शी विनंती करेल चंद्रकांत सावंत यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाला पाहिजे. चंद्रकांत सावंत 49 ही विनंती करेल सुशांत नाईक आणि सर्व मान्यवरांना. प्रथम क्रमांकाचा मानकरी म्हटल्यानंतर जबाबदारी मित्रांनो पुन्हा एकदा तुमची आहे. प्रथम क्रमांकाचा मानकरी म्हटल्यानंतर जबाबदारी मित्रांनो पुन्हा एकदा तुमची आहे. प्रथम क्रमांकाचा मानकरी म्हटल्यानंतर जबाबदारी मित्रांनो पुन्हा एकदा तुमची आहे. काही दिवस तुम्हाला फोटो भेटतील व्हॉट्सअपवर. काय मारता काय चालू आहे
या मंडळाची ही बैलगाडी स्पर्धा आज खूप चांगल्या प्रकारे पार पडली. शानदार नियोजन होतं. आपले देखील मोठं योगदान आहे. काय सांगता? खूप चांगल्या प्रकारचं योगदान विश्वकर्मा मंडळात होतं. त्यामुळे या योगदानामुळे ही बघितलं तर हजारो प्रेक्षक या स्पर्धेसाठी उपस्थित होते आणि या स्पर्धेचा आस्वाद घेतला आणि चांगल्या वातावरणात ही स्पर्धा आधी पार पडली. जवळजवळ 30-40 बैलगाड्यांचा सहभाग यामध्ये होता आणि कोणालाही दुखापत न होता ही स्पर्धा पार पडली आहे. त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने स्पर्धा पार पडून प्रेक्षकांना चांगला आनंद घेऊन कणकवलीतील सर्व सहकारी, कणकवली शहरातील सर्व लोक इथे उपस्थित होते आणि चांगल्या प्रकारची स्पर्धा या ठिकाणी पार पडली. झाला ते एंड करू संध्याकाळी. मी व्हिडिओ घेतो रेकॉर्ड मारलं मी. तू बंद कर. रेकॉर्ड मारलं. ओके ओके. रेकॉर्ड मारलं. ओके ओके.